आजच्या क्लासची सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपं कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्विताश्च हे कृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. सर्वांचं भक्ती सुधाच्या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आज जे आहे तर ते कर्दम मुनींची स्तुती जी आहे ती अभ्यासणार आहोत. आपण मागच्या वेळी जे आहे तर ती शुकदेव गोस्वामींची शुकदेव जे गोस्वामी त्यांची स्तुती पूर्ण केली. तर आता आपण जे आहोत तर ते कर्दम मुनींची स्तुती जी आहे तर ती पूर्ण करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण माता देवहूती यांची पण स्तुती जी आहे तर ती पूर्ण करणार आहोत. मग आता आपण जे आहे तर ही स्तुती जी आहे ती अभ्यासाला सुरुवात करूया. मग त्याआधी थोडीशी आपण पार्श्वभूमी जी आहे तर ती समजून घेऊ की कशा पद्धतीने जे कर्दम मुनी जे आहेत तर त्यांचं जे वैराग्य आहे तर ते कसं होतं. आणि मग आता कर्दम मुनी का बरं स्तुती करतात तर हे सगळं थोडस आपल्याला समजून घ्यावं लागेल. म्हणजे मग आपल्याला कर्दम मुनी अशा पद्धतीने प्रार्थना भगवानांना का करत आहे ते सगळं आपल्याला समजून येईल. मग आता आपण थोडक्यात थोडीशी पार्श्वभूमी जी आहे ती समजून घेऊ आणि मग आपण कर्दम मुनींची स्तुती तील पहिल्या श्लोकावरती जे आहे ते घेऊ. हरे कृष्णा. माझा आवाज सर्वांना ऐकू येतो ना व्यवस्थित? ठीक आहे. हो माताजी, येतोय येतोय. ओके. तर आता जे कर्दम मुनी आहेत तर ते जे आहेत तर ते कसे होते तर दिव्य स्तरावर स्थित असे आहेत ते मुनी. म्हणजे त्यांच्याविषयी आपण जर वर्णन करायचं झालं तर आध्यात्मिक दृष्ट्या आपण म्हणू श्रीमंत असं आपण म्हणतो, धनवान असे जर असतील तर कोण आहेत तर कर्दम मुनी आहेत पहा. आणि म्हणून म्हणजे देवहूती ही कोणाची कन्या आहे? राजा इक्ष्वाकूची जी आहे ती कन्या आहे. आणि मग त्यांचा विवाह जे आहे तर तो कर्दम मुनी आणि माता देवहूती म्हणजे जी आहे तर ती कोणाची कन्या तर पृथ्वीवरचा चक्रवर्ती सम्राट होता इक्ष्वाकू. तर त्याची कन्या जी आहे तर देवहूती. मग तिच्याशी जे आहे तर तो भगवान यांच्या इच्छेनेच तो विवाह घडलाय. म्हणजे कसं पहा तर ते थोडस त्यासाठी आपण मी म्हटलं की ही पार्श्वभूमी समजून घेऊया की मनू जे आहेत म्हणजे कोण तर
मनुष्य जातीचे म्हणजे आपल्या म्हणून निर्माते म्हणजे सगळे आपण मनुष्य जे आहोत म्हणजे ही जी मानव प्रजाती निर्माण झाली तर ती कोणी निर्माण केली तर मनूंनी निर्माण केली. मग मनू जे आहेत तर त्यांनी काय केलं कर्दम मुनींना मार्गदर्शन केलं. आता हे कुणासाठी मार्गदर्शन केलं म्हणजे भगवान यांच्या इच्छेनुसारच हे सगळं मार्गदर्शन जे आहे ते मनूंनी जे आहे तर ते कर्दम मुनींना केलं का. आणि मग त्यामुळं म्हणून त्यांना मार्गदर्शन काय केलं म्हणजे तर ते आपण थोडस समजून घेऊ. म्हणजे स्वयंभू मनू जे आहेत तर ते जे आहेत तर त्यांनी जे आहे तर हे मार्गदर्शन जे आहे ते कर्दम मुनींना केलं. आणि ते काय सांगितलं की कशा पद्धतीने म्हणजे मार्गदर्शन केलं तर योगशास्त्रातली 8 लक्षणं आहेत त्यांनी परिपूर्ण असलेली राजकन्या होती देवहूती. आणि मग त्या राजकन्याची जी राजकन्या आहे तर तिच्यापासून म्हणजे जे आहे तर ती अपत्य कर्दमुनींनी प्राप्त करावी अशा पद्धतीनं हे जे आहे ते कर्दमुनींना मार्गदर्शन मनूंनी केलं होतं. म्हणजे प्रजापती कर्दमुनींची पत्नी म्हणजे जी आहे ती पत्नी कोण आहे देवहूती. आणि मग आता आपण जे आहे ते समजून घेऊ की त्यांना जे आहे तर ते मनूंनी तर मार्गदर्शन केलं. आणि मग त्यांनी मार्गदर्शन जे आहे तर ते का केलं होतं तर आता ह्याचं पण ह्याचं पण कारण आपण समजून घेऊया. तर आता ह्या जगामध्ये म्हणजे या भौतिक जगतामध्ये संतानांची उत्पत्ती जर करायची असेल तर मग त्यासाठी ब्रह्मदेवांकडून आज्ञा झाली होती. आणि मग ब्रह्मदेवांच्याकडून आज्ञा झाल्यावर त्यांनी काय केलं त्यानुसार मार्गदर्शन केलं होतं. आणि म्हणून कर्दम मुनींनी काय केलं तर सरस्वती नदीच्या तीरावर 10,000 वर्ष तपश्चर्या केली. म्हणजे इथे लक्षात घेऊया की अशी 10,000 वर्ष जेव्हा त्यांनी तपश्चर्या केली मग त्यानंतर म्हणजे त्यांनी काय केलं की भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली. आणि मग हरींचं म्हणजे भगवान श्रीहरींची त्यांनी उपासना केली. आणि मग आता त्यानंतर त्यांनी भगवान जे आहेत तर त्यांना संतुष्ट केलं जेव्हा तर त्यावेळेला भगवान यांनी काय केलं कर्दम मुनींना दर्शन दिलं त्यांच्यावर संतुष्ट होऊन कर्दम मुनींसमोर ते प्रकटले. आणि मग कर्दम मुनींना त्यांनी दर्शन दिल्यानंतर त्यांनी काय सांगितलं तर ते आपण समजून घेणार आहोत. मग जेव्हा कर्दम मुनींना हा भगवान यांचा साक्षात्कार झाला आणि त्यावेळेला मग जे आहे तर कर्दम मुनींनी त्यांना प्रश्न विचारला भगवान यांना म्हणजे की म्हणजे आता माझं कर्तव्य काय आहे म्हणजे मी काय करायला हवंय. तर त्यावेळेला मग जे आहे ते कर्दम मुनी जे आहेत तर त्यांना जे आहे ते भगवानांनी आपल्या इच्छेनुसार जे ते मार्गदर्शन केलंय. आणि त्या मार्गदर्शनानुसारच जे आहे तर त्यांनी काय केलं की त्यांच्या स्वभावाशी जी मिळती जुळती स्वभावाची मुलगी आहे तर तिच्याशी विवाह केला. म्हणजे काय की कर्दम मुनी जे आहेत तर त्यांना काही सांसारिक सुखाची अपेक्षा किंवा इच्छा नव्हती. पण आता भगवान यांची जी आज्ञा आहे तर त्यानुसार जे आहे ते कर्दम मुनींनी जे आहे तर अशा म्हणजे आपल्यासारखी एखादी म्हणजे समान गुणांनी असलेली अशी मिळत्या जुळत्या स्वभावाच्या मुलीशी त्यांनी जे आहे तर ते विवाह जो आहे तो केला. आणि हे सगळं भगवानांच्या आज्ञेनं घडतं बरं का. म्हणजे असे जे ऋषी मुनी थोर असतात तर त्यांना काही अशी हे नसते की भौतिक सुखांची आकांक्षा किंवा संसारिक सुखांची आकांक्षा नसते. मग आता हे सगळं जे आहे तर हे सगळं जे आहे ते भगवानांच्या संतुष्टीसाठी आपलं कर्तव्य कर्म म्हणून मग म्हणून हे सगळं मार्गदर्शन केलं की कशा पद्धतीने कर्दम मुनींनी जे आहे तर ते जे आहे तर भगवान यांच्या त्यांची सेवा करणं आवश्यक आहे. मग आता म्हणजे म्हणजे हे गुरु आहेत कर्दम मुनींचे म्हणजे ब्रह्मदेवांचे पुत्र स्वयंभू मनू. आणि स्वयंभू मनू जे आहेत तर ते काय करतात तर पुण्यशील कृत्य करण्यासाठी सगळीकडे विख्यात आहेत. मग ते यांचे मार्गदर्शक होते कोणाचे तर हे जे कर्दम मुनी आहेत त्यांचे. आणि म्हणून त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. मग आता इकडे समजून घेऊया की भगवान जे आहेत तर
त्यांनी ब्रह्मदेवांना सृष्टी निर्माण करण्यासाठी आज्ञा केली होती, बरोबर. म्हणजे ब्रह्मदेवांची निर्मिती होते आणि सृष्टी निर्माण केली जाते, म्हणजे ब्रह्मदेवांच्या पासून. म्हणजे ब्रह्मदेव काय करतात, म्हणजे ब्रह्माजी जे आहेत ते सगळी भौतिक सृष्टी निर्माण करतात. आता भौतिक सृष्टी निर्माण केली तर जे आहे तर तिथे भौतिक सृष्टी निर्माण होत असताना वेगवेगळे जीव निर्माण केले जातात. मग तसे मनुष्य म्हणजे वेगवेगळे, म्हणजे आता वेगवेगळ्या प्रजाती निर्माण केले जातात. मग तसं मनुष्य पण निर्माण होणं आवश्यक आहे ना. आणि ह्यासाठी म्हणून तर त्यांनी काय केलं, की कर्दम मुनींना म्हणून मार्गदर्शन केलं. म्हणजे की असे म्हणजे असे जे उच्च कोटीचे महान ऋषी मुनी आहेत तर त्यांना ते मार्गदर्शन जे आहे तर ते दिलं जातं, की जे इंद्रिय संयमित आपली करू शकतात आणि त्याचबरोबर म्हणजे त्यांचा इंद्रिय निग्रह तर असतोच, पण त्याचबरोबर दैवी संतान उत्पत्ती पण ते करू शकतात. म्हणजे भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य म्हणून प्रजोत्पादन केलं आणि त्यानंतर आपलं जे भक्तिमय प्रेममय सेवा आहे तर त्यासाठी जे आहे तर म्हणजे स्वतः म्हणजे जे आहेत ते भक्ती मार्गामध्ये स्थित झाले. मग असे जे महान असतात ऋषी किंवा मुनी, तर त्यांच्या म्हणजे म्हणजे त्यांच्यासारखे असे दैवी गुण असलेल्या ऋषी मुनींना जे आहेत तर ते ब्रह्माजी किंवा मनु म्हणजे तर हे निवडतात. म्हणजे गुरु शिष्य परंपरेतले भगवानांचे सेवक आहेत. मग मनूंनी ही आज्ञा ब्रह्माजींना केली. ब्रह्माजींनी म्हणजे भगवानांनी हे सगळं मनूंना सांगितलंच होतं. मनूंनी ब्रह्माजींना हे मार्गदर्शन केलं. मग ब्रह्माजींनी जे आहे तर हे सगळं जे मार्गदर्शन आहे तर हे म्हणजे जे काही केलेलं होतं तर त्यानुसार मग जे आहे ते सृष्टी निर्माण करायला सुरुवात केली. मग ही गुरु शिष्य परंपरा आहे, हे आपण समजून घेतो. पण आता इथं कसं भाग आहे की जेव्हा भगवान जे आहेत ते प्रकट झाले तर तेव्हा त्यांनी कर्दम जय मुनींच्या म्हणजे जे आहे तर त्यांचं जे तप आहे किंवा त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा आहे तर त्यामुळं जे आहे तर ते संतुष्ट झाले होते. आणि म्हणून आता असे जे ऋषीमुनी आहेत आणि त्याचबरोबर असे जे चक्रवर्ती सम्राट म्हणजे कोण आहेत, तर इक्ष्वाकू. मग हे प्रजेचं जे आहे ते संरक्षण करत असतात, म्हणजे सज्जनांचं संरक्षण करणं आणि असुरांचं वध. म्हणजे तर हे जसं भगवान श्रीकृष्णांचं कार्य आहे, मग हेच कार्य क्षत्रिय करत असतात. भगवान यांचे प्रतिनिधी म्हणजे भगवान म्हणतात ना, मनुष्यामधला सम्राट म्हणजे मी आहे. मग अशा पद्धतीनं त्यांचं जे राजांचं कर्तव्य असतं. मग आता हे जे मुनी आहे त्यांची निवड का केली गेली, तर दिव्य स्तरावरची जी आपत्ती आहेत तर ती निर्माण करण्यासाठी. म्हणजे भगवान जे आहेत ते म्हणजे जे आहेत तर ते ते जेव्हा अवतरित होणार असतात किंवा ते प्रकट होणार असतात तर त्यांचे माता पिता पण तेवढे दिव्य स्तरावरचे असतात. त्यांचे म्हणजे त्यांची पण तेवढीच तपश्चर्या जी असते तर किंवा त्यांची तितकीच भगवत सेवा झालेली असते किंवा ते तेवढ्या भगवत सेवेमध्ये उन्नत असतात. असेच माता पिता म्हणून म्हणजे भगवान जे ते अशाच भक्तांचे माता पिता म्हणून निवड करतात. मग कर्दम ऋषी जे आहे तर त्या म्हणजे त्यांना हे सगळं मार्गदर्शन जे आहे तर ते सगळं जे आहे तर ते भगवान यांनी केलंच होतं. पण आता त्याच्याही पुढे जाऊन हे प्रत्यक्ष आचरणाच्या स्तरावर कसं आणायचं यासाठी आपल्याला गुरूंची आवश्यकता आहे. मग हे सगळं जे मार्गदर्शन आहे ते मनूंनी केलं कर्दम मुनींना. आणि त्यानुसार जे आहे तर त्यांच्या मार्गदर्शनानुसार जे आहेत तर त्यांनी म्हणजे कर्दम मुनींनी आचरण केलं. मग आता हे आचरण जे आहे तर त्यांनी काय केलं, तर मग त्यांचा जो आहे तर तो इक्ष्वाकू जे महाराज आहेत तर त्यांनी माता देवहूतीशी जे आहे म्हणजे वीरोत्तम सम्राट असं म्हटलं जातं इक्ष्वाकूंना. मग त्यांनी काय केलं, ब्राह्मण वर्णाचे हे जे कोण आहेत कर्दम मुनी तर यांना प्रार्थना केली की त्यांच्याकडे ते गेले आणि मग त्यांनी सांगितलं की माझी कन्या आहे तर तिचा तुम्ही स्वीकार करा. म्हणजे काय की जगाच्या सुस्थितीविषयी विचार करायचा झाला म्हणजे हे का कार्य करतात सगळं हे आपण समजून घेऊया. तर भौतिक जगताची सुस्थिती निर्माण म्हणजे ठेवायची असेल तर काय केलेलं पाहिजे, तर म्हणजे अधर्म वाढू नाही दिला पाहिजे. मग ह्यासाठी म्हणजे तर काय करतात असे जे थोर ऋषी मुनी आहेत किंवा असे जे सम्राट चक्रवर्ती राजे आहेत
तर हे लोककल्याणाकरताच काम करत असतात. म्हणजे 4 वर्ण आहेत, तर हे भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे काय, की आता उच्च कोटीचे जे राजे म्हणजे राजर्षी आहेत, इक्ष्वाकू हे गुरु शिष्य परंपरेतले उच्च कोटीचे भगवान यांचे भक्त आहेत. मग असे किंवा कर्दमुनी हे सुद्धा उच्च कोटीचे भगवानांचे भक्त आहेत. मग असे जे भक्त असतात तर ते काय करत असतात, त्यावेळेला आपापले योगदान देत असतात भगवत सेवेमध्ये. आणि म्हणून जे आहे तर वर्णाश्रम धर्माच्या संरक्षणार्थ म्हणजे जे आहे तर ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. म्हणजे समाजामध्ये सुव्यवस्था आणि शांतता राहण्यासाठी काही वेळा म्हणजे भगवान जे आहेत तर अशा प्रकारच्या आज्ञा ज्या आहेत तर त्या करत असतात. मग स्वयंभू म्हणून ह्यासाठी हे मार्गदर्शन जे आहे तर ते केलेलं होतं. आणि मग आता आपल्या कन्येसह जिथं कर्दमुनी वास करत होते तर तिथं हा जो इक्ष्वाकू सम्राट आहे तर तो जो आहे तर त्यांनी त्यांच्या आश्रमात प्रवेश केला. आणि मग त्यांना या प्रार्थना केल्या. की असे जे कर्दमुनी होते तर म्हणजे त्यांना प्रार्थना म्हणजे त्यांनी केल्या की आपल्या मुलीला त्यांनी स्वीकारावं. आणि मग यानंतर कर्दमुनी आणि देवहूती जे आहे तर त्यांचा विवाह झाला. आणि मग आता हा विवाह झाल्यानंतर कर्दमुनी जे आहेत तर ते कसे म्हणजे त्यांचं कसं वैराग्य होतं म्हणजे तर त्या वैराग्याविषयी आपण थोडस जाणून घेऊ. म्हणजे अत्यंत शुद्ध सत्वगुणाच्या स्तरावर जे आहे तर त्यांचं जे आहे तर सगळं आचरण होतं. म्हणजे इथं आपण समजून घेऊया की शुद्ध सत्वगुणामध्ये जेव्हा एखादा भक्त स्थित होतो तेव्हा त्यानं अनेक जन्मोजन्मी भगवानांची सेवा केलेली असते, तेव्हा तो शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होऊ शकतो. पहा मग आता भगवान ब्रह्माजींनी कर्दम जे आहे तर त्यांना मार्गदर्शन केलं होतं. म्हणजे जे म्हणून केलं तेच म्हणून जे केलं होतं तेच मार्गदर्शन जे आहे ते ब्रह्माजींनी केलं होतं. आणि त्यामुळं त्यानुसार ब्रह्माजींनी सांगितलं की आता तू म्हणजे जे जे उपदेश भगवानांचे ते तुम्ही पालन केले आणि त्यामुळे आता तुमच्याकडून यथायोग्य हे सगळं पालन झालेलं आहे असं ब्रह्माजींनी सांगितलं. आणि मग आता जे आहे तर ते म्हणजे जेव्हा एखादा पुत्र आहे तो पित्यांची आपल्या योग्य पद्धतीने सेवा करतो. म्हणजे ब्रह्माजीने आपल्या सगळ्यांना निर्माण केलं या अर्थाने पिता आहेत ब्रह्माजी. तर आणि त्याचबरोबर गुरु शिष्य परंपरेचे गुरु आहेत. मग ह्यांनी आपल्याला योग्य तऱ्हेनं जेव्हा मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या आज्ञेचं तंतोतंत जेव्हा पालन होतं तर तेव्हा पिता किंवा गुरु कोणीही संतुष्ट होतील, हो की नाही. म्हणून आता कर्दम जे मुनी आहेत तर त्यांना आता त्यांनी विवाहानंतर अपत्य प्राप्तीसाठी म्हणजे प्रयास करण्यासाठी जे आहे ते मार्गदर्शन केलं. मग आता हे सगळं जे आहे तर हे म्हणजे हे सगळे जे आहेत तर भगवानांच्या आज्ञेने आणि भगवानांच्या इच्छेने प्रत्येक कर्म जे आहे ते कर्दम मुनींच्या जीवनामध्ये हे घडतं. पहा मग आता इकडे मग आता कर्दम मुनी जे आहेत तर त्यांना म्हणजे जे आहेत तर ही देवहूती ही पत्नी म्हणून जी आहे तर ती इक्ष्वाकू राजांना आपली कन्या जी आहे ती सोपवली होती. मग आता विश्व निर्माते जे ब्रह्मा जे आहेत तर त्यांनी जे आहे तर ब्रह्माजींना आता पुढचं मार्गदर्शन केलं. आता ते कुठलं मार्गदर्शन केलं तर ते आपण समजून घेऊया. थोडस ही पार्श्वभूमी आपल्याला समजून घेतली की मुनींच्या प्रार्थनांचा अर्थ काय ते आपल्याला लक्षात येईल. आणि यासाठी थोडस मी हे वर्णन करते. तर जे ब्रह्माजी जे आहेत तर त्यांनी काय केलं तर पहा आता त्यांनी जे आहे तर कर्दम मुनी जे आहेत तर त्यांना अपत्य प्राप्ती करायला किंवा हे सगळं मार्गदर्शन जे आहे ते केलेलं होतं. आणि त्यामुळे काय झालं की कशासाठी तर प्रजावृद्धी हे कारण होतं. मग त्यावेळेला पाहिलं त्यांनी की कर्दम मुनीने 9 गुणवान कन्यांना जन्म दिलाय. मग आता ह्या कन्यांद्वारे भरपूर संतती निर्माण होईल आणि भौतिक जगाचं सृजन म्हणजे जे सृजन आहे तर ते होईल असं पाहून ब्रह्मदेवांना फार आनंद झाला. ठीक आहे. आणि आपलं कार्य त्यांनी व्यवस्थित पूर्ण केलंय अशा पद्धतीनं म्हणजे 9 कन्यांना त्यांनी जन्म दिला त्यामुळे ते अत्यंत जे आहेत ते आनंदी झाले. पहा
मग आता हे जे कन्या आहेत सगळ्या वेगवेगळ्या, त्या श्रेष्ठ ऋषींना त्यांनी प्रदान करायला सांगितलं, कर्दम मुनींना. जे मरीची, अत्री, अंगिरा, पुलत्स्य, पुलह, पृथु, भृगु, वशिष्ठ, अथर्वा, तर 9 ऋषींना 9 कन्या ज्या आहेत त्या देण्यात याव्यात, हे पण सांगितलं त्यांनी. आणि मग अशा पद्धतीने ह्या कन्यांचा विवाह जो आहे तर तो ब्रह्माजींच्या मार्गदर्शनानुसार जो आहे तर तो करण्यात आला. मग आता देवहूतीला जे आहे ते भगवान ब्रह्माजींनी काय सांगितलं की भगवान जे आहेत, आता इथे महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं, देवहूतीला भगवान देवहूतीला ब्रह्माजींनी काय सांगितलं की ज्यांनी म्हणजे असे कैटभ नावाच्या दैत्याचा पण वध केला, असे पुरुषोत्तम भगवान यांनी तुझ्या उदरात प्रवेश केला आहे. म्हणजे काय, आता भगवान जे आहेत तर ते तुझा पुत्र म्हणून जे आहेत ते जन्माला येतील. आणि त्यांनी काय सांगितलं की म्हणजे सत्य आणि ज्ञानाचा प्रचार करण्यात ते कुशल असणाऱ्या अशा आचार्यांकडून मान्यता प्राप्त करतील आणि त्यांचं नाव कपिल असेल, कपिल या नावाने ते विख्यात होतील आणि देवहूतीचा पुत्र म्हणून तुझी कीर्ती सगळीकडे जी आहे ती पसरेल, असं सांगितलं त्यांनी ब्रह्माजींनी. आणि त्यांना आशीर्वाद देऊन मग ब्रह्माजी निघून गेले. म्हणजे या दाम्पत्याला आशीर्वाद देऊन ब्रह्माजी जे आहेत तर ते निघून गेले. आणि मग आता ज्या वेळेला हे सगळं घडलं तर त्यावेळेला मग कर्दम मुनींना जेव्हा समजलं की म्हणजे सर्व देवतांमधील विष्णू जे आहेत ते त्यांच्या समोर अवतीर्ण झालेले आहेत, तेव्हा ते एकांत स्थळी त्यांच्याकडे गेले. कोण गेले तर कर्दम मुनी गेले. आणि मग त्यांनी जे आहेत ते भगवानांना प्रणाम करून पुढील प्रार्थना आता आपण ज्या अभ्यासणार आहोत तर त्या करायला सुरुवात केली. मग ही सगळी पार्श्वभूमी आपण ह्याच्यासाठी समजून घेतली की आता भगवान अवतरणार आहेत त्यांच्या पोटी आणि ह्यासाठी त्यांनी प्रार्थना करायला सुरुवात केली. मग आता आपण पहिल्या श्लोकावर येऊया. हा माताजी, हरे कृष्ण. हरे आपण कृष्णा. हा क्षमा प्रार्थी आहे, जरा माझी तब्येत जरा बरी नाही, घसा जरा हे आलाय, तर हा, कदाचित माझ्याने चुकीने हे चूक झाली तर क्षमा प्रार्थी. हो हरे हो कृष्ण. हो. बहुजन्म विपक्वेन सम्यक योग समाधिना द्रष्टुम यतन्ते यतयः शून्यागारेषु यत्पदम्. अनेकानेक जन्मानंतर योग युक्त संपूर्ण समाधीद्वारे परिपक्व योगीजन एकांत स्थळी परम पुरुष भगवंताच्या चरण कमळाचे दर्शन घेण्याचा प्रयास करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी, खूप छान श्लोक वाचला माताजींनी. तर आपण समजून घेऊया की इथे आता जे आहेत तर ते आपण समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने जे आहेत तर भगवान यांची कर्दमुनी जी आहेत तर ती स्तुती करत आहेत. मग आता इथं अनेक अनेक जन्मानंतर म्हणजे काय की अनेक असे जन्म होऊन गेल्यानंतर म्हणजे जे काय करतात ते योगीजन असतात, म्हणजे ते अनेक वर्ष तपश्चर्या करतात म्हणजे ध्यान योगाद्वारे. आणि मग अनेक अशी वर्ष म्हणजे लोटल्यानंतर, असा काळ लोटल्यानंतर ते काय करतात तर भगवानांच्या परमात्मा रूपावर जे आहे तर ते ध्यान करतात. पहा, म्हणजे परमात्मा रूपाचा साक्षात्कार भगवानांच्या त्या योगीजनांना होतो. आणि मग त्याद्वारे ते जे आहेत तर ते काय करतात तर अशा समाधी अवस्थेमध्ये, म्हणजे ही समाधी अवस्था आहे, भगवान जे आहेत तर त्यांच्या परमात्मा रूपावर ध्यान करायचं. आणि मग त्या म्हणजे समाधी अवस्थेमध्ये म्हणजे असे जे परिपक्व योगीजन म्हणले, म्हणजे इतकी वर्ष समाधी केल्यानंतर ते भगवत म्हणजे भगवत सेवेमध्ये जे लीन राहणं, म्हणजे काय समाधीस्थ राहण्याचं जे त्यांचं आपण म्हणू म्हणजे त्यांची जी प्रक्रिया आहे समाधीस्थ राहण्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये ते पारंगत झालेले असतात. मग ते काय करतात, एकांत स्थळी अशा पद्धतीनं ध्यानस्थ होऊन परमपुरुष म्हणजेच कोण भगवान यांच्या चरण कमलांचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काय की इथं थोडस जे आहे तर योग पद्धती विषयी सांगितलंय. मग आता ह्या योग पद्धतीचा परिपूर्ण अभ्यास किंवा संपूर्ण अभ्यास म्हणजे भक्तियोग आहे. म्हणजेच काय की जोपर्यंत आपण म्हणजे हे आता झालं योग्यांचं, म्हणजे जे ध्यान योगी किंवा योग प्रणालीनुसार प्रयास करतात. पण मग भक्तियोगांचं काय असतं तर भक्तियोगांचं असं आहे की जोपर्यंत आपण भगवान यांच्या चरण कमलांचा आश्रय घेत नाही तोपर्यंत, म्हणजे जोपर्यंत आपल्याकडे शरणागत भाव येत नाही तोपर्यंत जे आहे तर आपण आपला जो म्हणजे भगवान यांच्याशी असलेला नातेसंबंध आहे ना, हा दृढ नाही होऊ शकत.
आणि त्याचं विस्मरण झालेलं असतं आपल्याला. मग त्यामध्ये दृढता येण्यासाठी जे ते भगवानांच्या चरण कमलांचा आपण आश्रय घेतल्यावरच भक्ती योगाचं योग स्थिती म्हणजे जे ते पूर्ण होते, म्हणजे तो योग युक्त होतो. मग आता इतके वर्ष जन्म घेणं आणि हा सगळा हे सगळा कालावधी आहे, तर तेव्हा सत्ययुगामध्ये हे सगळं शक्य होतं. म्हणजे एकतर आयु मर्यादा जास्त होती, म्हणजे जे भगवानांची भक्ती करणारे जे जीवात्मे आहेत, तर ते कसं होतं सत्ययुगामध्ये, कसं होतं तर शारीरिक म्हणजे जे आयु मर्यादा आहे ही जास्त होती, आणि त्याचबरोबर सत्वगुणाचं प्रमाण जे होतं तर ते व्यवस्थित, म्हणजे सत्वगुण जो आहे, तर तो जो होता तो तिथे सत्वगुणाची उपस्थिती होती, म्हणजे सत्वगुणाचा ऱ्हास नव्हता झाला. मग सत्ययुगानंतर हळूहळू सत्वगुणाचा ऱ्हास होत चालला. मग त्यामुळं सत्वगुणी जे आहेत, तर ती प्रजा होती. मग सत्वगुणी प्रजा असणं महत्वाचं आहे. म्हणजे ते काय करतात, तर त्यांना जे ते असं मार्गदर्शन मिळतं, म्हणजे राजाकडून पण मिळतं, की भगवत भक्तीच्या स्तरावर कसं उन्नत व्हायचं आणि मानवी जीवनाचं ध्येय कसं आपण जे ते गाठायचं, ह्या पद्धतीचं मार्गदर्शन जे आहे, तर अशा सत्वगुणी लोकांना, म्हणजे सत्वगुणी प्रजा निर्माण करणं आणि अशा सत्वगुणी लोकांना मानवी जीवनाचं ध्येय गाठण्यापर्यंत उन्नत करणं हे राजाचं कर्तव्य असतं. मग आता सत्वगुणी सत्ययुगामध्ये जे होते, तर असे जीवात्मे होते, आणि त्यामुळं ते जे आहे ते म्हणजे योगाद्वारे, म्हणजे अनेक वर्ष अशा पद्धतीनं तपश्चर्या केल्यानंतर योगाद्वारे, म्हणजे ध्यान योगाद्वारे परमात्म्यावरती जे आहे ते आपली म्हणजे दृष्टी, म्हणजे आपलं जे आहे तर ते संपूर्ण मन एकाग्र करून समाधीस्थ स्तरावर ते दसत, म्हणजेच काय, की ते आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होऊन म्हणजे समाधी अवस्थेला जात असत. मग असे जे परिपक्व योगीजन करतात, तर ते काय करतात, मग भगवान यांच्या चरण कमलांचं दर्शन घ्यायचा ते प्रयत्न जे करत असतात. तर तेच इकडं तर काय म्हणले, बहु जन्म विपक्वेन, म्हणजे परिपक्व झाल्यावर, म्हणजे योग समाधीद्वारे जे करतात ते भक्ती योगाला लगेच साध्य होतं. कसं, भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करून त्यांच्या चरण कमलांचा जो आहे तो आश्रय घेतल्यानंतर. आणि म्हणून जे आहे ते बहुनाम म्हणजे असं म्हटलंय, जन्मनामंते, म्हणजे अनेक दिव्य, म्हणजे जन्मानंतर मग दिव्य ज्ञान भगवान यांच्या विषयीचं ज्याला प्राप्त होतं, मग असा जो परिपक्व झालेला असतो, म्हणजे भक्तियोगी कसा आहे, अनेक जन्म घेतल्यानंतर, मग ह्या अर्थाने इकडे भक्तियोगासाठी पण हा शब्द आहे की बहुजन्म विपक्वेन. मग तो काय करतो, मग अशा अनेक जन्मांमध्ये दिव्य ज्ञान भगवानांचं घेतो, आणि मग त्यामध्ये परिपक्व होतं, म्हणजे काय, की हे जे ज्ञान घेतलंय ते आचरणाच्या स्तरावर भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे जेव्हा उतरवतो तो, तेव्हाच तो जो आहे तो परिपक्व होईल, हो की नाही. मग आणि सेवा करून, म्हणजे सेवेच्या स्तरावर जेव्हा उन्नत होतो, शुद्ध होतो, तेव्हाच ती परिपक्वता येईल भक्ती योगाला. मग अशा पद्धतीनं जेव्हा तो शरण जातो, तर त्यावेळेला त्याला भगवत प्राप्ती होईल. मग कर्दमुनी आहेत, तर हेच सगळं सांगतायत आपल्याला. का सांगतायत, तर ह्या माग त्यांचा उद्देश काय आहे ते आपण समजून घेऊया. की म्हणजे एकांत स्थळी, म्हणजे अनेक वर्ष आपण जे आहे तर भगवान यांच्या चरण कमलांचं जे आहे ते दर्शन कधी घेऊ शकतो, तर अनेक अनेक वर्ष, अनेक अनेक जन्मामध्ये योगाचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर जे आहे ते आपण ध्यान, म्हणजे जे आहे ते भगवान जे आहेत तर त्यांच्या चरण कमलांचं दर्शन घेऊ शकतो. मग याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की शुद्धतेचं स्तर किती असणं आवश्यक आहे पहा. मग आता इथे आपण समजून घेऊया की इथे जी आहे तर अशी शुद्ध स्थिती कर्दम मुनींची आहे पहा. आणि त्यामुळे त्यांनी ध्यान केल्यानंतर, म्हणजे त्यांनी जे आहे ते म्हणजे भरपूर वर्ष तप केलेलं होतं, आणि त्यामुळे भगवान त्यांच्यावर संतुष्ट झालेले होते, आणि त्यानंतर त्यांना पुढील आज्ञा ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या होत्या. आणि म्हणून त्यांनी ध्यान योगाद्वारे पण भगवान यांच्या रूपावर जे आहे ते ध्यान करून, ती पण एक भक्तिमय सेवाच आहे ना, ध्यान करणं भगवानांच्या रूपावर. आणि त्यानंतर त्यांनी श्रीहरींची भक्तिमय प्रेममय सेवा जी आहे तर तीही केली होती. आणि मग ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे काय, म्हणजेच अनेक अनेक वर्ष, अनेक अनेक जन्मामध्ये योगाचा अभ्यास केल्यानंतर, म्हणजे असे जे भक्त असतात तर त्यांना भगवानांच्या चरण कमलांचा जो आहे तो दर्शन होऊ शकतं. मग आता काही आसनांचा आपण सराव केला तर ती काही योग क्रिया नाही, म्हणजे तो काही ध्यान योग म्हणजे किंवा असं त्याला म्हणता नाही येईल. ध्यान म्हणजे काय, तर भगवान यांच्या परमात्मा रूपावर आपलं मन आहे ते केंद्रित करणं. आणि त्याद्वारे जे आहे तर समाधी स्तरावर जाणं, म्हणजे खूप अवघड आहे आता कलियुगामध्ये. तर
ते योगी जे होते तर ते म्हणजे उन्नत होते त्या स्तरावरचे, असे म्हणजे त्या काळात ऋषी मुनी जे होते ते. कारण भरपूर आयु मर्यादा आणि त्यानुसार मार्गदर्शन त्यांना गुरु शिष्य परंपरेद्वारे मिळत असे. पण आता कसं आहे की असं प्रदीर्घ काळासाठी म्हणजे असं जर योगाचरण करायचं झालं तर आपल्याकडे तितका वेळ नाही, कारण कलियुगातला मनुष्य कसं आहे, अल्पायू, अल्पमती किंवा अल्पबुद्धी आहे. तर आपण हरे कृष्ण महामंत्राचे संकीर्तन करूनच हे सगळं प्राप्त करू शकतो. मग त्या काळातलंही वर्णन आहे, थोडंसं आपण समजून घेऊ. मग आता प्रदीर्घ काळासाठी योगाचरण म्हणजे काय, की योगाभ्यास केल्यानंतर जे आहे तर अशा पद्धतीचं जे आहे ते भाग्य प्राप्त होतं, म्हणजे तो व्यक्ती परिपक्व पारंगत होतो त्यामध्ये. आणि मग असं म्हणजे जो योगी व्यक्ती आहे तर म्हणजे जो योगाभ्यास आहे ते त्याने एकांत स्थळी करणं आवश्यक आहे. म्हणजे परमात्म्याचं ध्यान जे आहे ते एकांत स्थळी, म्हणजे हे ध्यान योगांचं वर्णन आहे. पण कर्दम मुनींनी ध्यान मार्गाद्वारे म्हणजे ध्यान योगाद्वारे भगवान यांची म्हणजे जो आत्मसाक्षात्कार आहे, म्हणजे परमात्मा रूपाची जी अनुभूती आहे तर ती केली तर होतीच, पण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे पण त्यांनी श्रीहरींना प्रसन्न करून घेतलं होतं. आणि म्हणून असे जे लोक आहेत तर त्यांना एकांत स्थळी त्यांनी योग्यांनी अशा सराव करणं आवश्यक आहे. म्हणजे इथे आपण समजून घ्या की आताच्या काळात ते शहरामध्ये वेगवेगळ्या म्हणजे काय म्हणू आपण, एसी रूम्स मध्ये किंवा वेगवेगळ्या बगीचे आहेत तर तिकडे व्यायाम प्रकार शिकवले जातात, म्हणजे सार्वजनिक उद्यान वगैरे, तिकडे पैसे घेऊन. मग ते काही योगाभ्यास नाहीये, तो फक्त शारीरिक व्यायामच करेल. योगाभ्यास म्हणजे भगवान यांच्याशी जोडले जाणे, परमात्मा रूपावर ध्यान करणं. आणि त्याच्यासाठी खूप सगळे म्हणजे जे आहेत तर शास्त्राची विधिविधान आहेत, म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन पासून सगळ्या गोष्टी आल्या. मग हे सगळं कलियुगातल्या लोकांना काही शक्य नाही, म्हणजे कलियुगामध्ये असा निर्जन स्थळी योगाभ्यास करायचा वगैरे हे सगळं काही शक्य नाही होणार. तर त्यासाठी आपण मग भगवानांना शरण गेलो आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली तर निश्चितच काय होईल, भगवानाची कृपा होईल. मग यासाठी अनेक अनेक जन्मानंतर म्हणजे योग्याने जेव्हा अशा पद्धतीनं अनेक जन्म समाधीस्थ कर्म केलं, म्हणजे काय, परमात्मा रूपावर ध्यान केलं किंवा भगवान त्यांच्या समोर प्रकट होतात, परमात्मा रूपाची ती अनुभूती आहे. मग त्याच्याही पुढचा टप्पा म्हणजे भगवान स्तर. मग हे सगळं स्तरावर कर्दमुनींना आत्मसाक्षात्कार झालेला होता. म्हणजे किती कठोर तपश्चर्या त्यांनी केलेली असेल पहा. म्हणून मी काय म्हटलं की ते कसे होते, आध्यात्मिक स्तरावर धनवान असे होते. एका झोपडीमध्ये राहायचे, म्हणजे इंद्रिय निग्रह किती पहा. मग त्यांना त्या स्तरावरचीच पत्नी मिळणं आवश्यक होतं. म्हणजे पूर्वीच्या काळी जे आहे तर वर्णाश्रम व्यवस्थेनुसार जे आहे तर त्यांना म्हणजे मार्गदर्शन कसं केलं जायचं की जो व्यक्ती आहे त्याला अनुरूप म्हणजे म्हणजे त्याच्या प्रकृतीला आणि स्वभाव वैशिष्ट्यांना अनुरूप त्यांना पत्नी मिळाली तर त्यांचं कल्याण होत असतं. यासाठी त्यांच्यासाठी योग्य ती जी आहे तर ती पत्नी जी आहे तर ती म्हणजे माता देवहूती होती. मग हे सगळं भगवानांच्या इच्छेनं जे आहे ते नियोजन जे आहे ते म्हणजे जे आहे ते घडलं होतं. मग आता इथे आपण समजून घेऊ की म्हणजेच काय, की हे सगळं जे आहे ते आता जे कदमुनी आहेत ते कशासाठी सांगतायत, तर म्हणजे इतकी वर्ष तप आणि इतकी वर्ष म्हणजे समाधीस्थ राहून भगवान यांच्या परमात्मा रूपावर ध्यान केल्यानंतर आणि त्यानंतर भगवानांच्या चरण कमलांची सेवा केल्यानंतर असा जो योगी आहे त्याला एकांतवासामध्ये भगवान यांची परिपूर्ण अनुभूती होऊ शकते पहा. त्यासाठी निर्जन स्थळी ध्यान योगासाठी योगाभ्यास आवश्यक आहे. तसं भक्ती योगी व्यक्तीला काय आवश्यक आहे, तर निरंतर कृष्ण चिंतनामध्ये तो सतत असणं आवश्यक आहे पहा. मग इथे ह्या दोन्ही पद्धतीने जे ते कर्दम मुनींनी भगवत प्राप्ती केली पहा, म्हणून ते महान मुनी म्हणून गणले जातात. आता पुढे जाऊ आपण, म्हणजे योगाचं पूर्णत्व जे आहे तर ते काय आहे ते आपण अभ्यासलं. याच्यावर ह्या श्लोकामध्ये थोडस ध्यान योगाविषयी चर्चा आहे, पण आता त्यावेळेची स्थिती आपण समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे ध्यान योगानुसार त्यांनी म्हणजे योगयुक्त होऊन भगवत प्राप्ती म्हणजे परमात्मा रूपाची अनुभूती आणि त्यानंतर परिपूर्णतेचा टप्पा म्हणजे भगवानांचं श्रीहरींचं दर्शन. मग ते भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे त्यांनी भक्तिमय प्रेममय सेवा करून भगवानांची कृपा प्राप्त केली होती. आता पुढे काय म्हणतात जे कर्दमुनी ते आपण अभ्यासू. हा मग त्याची वाचूया हा श्लोक. हरे कृष्ण. स एव भगवानद्य हेलनं न गणय्यनः गृहेषु जातु ग्राम्याणां यस्वानां पक्षपोषण. हरे कृष्ण. आमच्यासारख्या साधारण गृहस्थाश्रमियांनी केलेली उपेक्षा
विचारत न घेता तेच पूर्ण पुरुषोत्तम श्री भगवान आपल्या भक्तांना आधार देण्यासाठी आमच्या घरी अवतीर्ण झाले आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इकडे समजून घेऊ की कदम मुनी जे आहेत तर ते आता काय विचार करतायत ते समजून घेऊ आपण. कदम मुनी काय म्हणतात की आमच्यासारखे साधारण गृहस्थ जे आहेत तर त्यांनी कितीतरी वेळा म्हणजे उपेक्षा केली भगवान यांची, भगवानांच्या चरणी अपराध केले असतील, पण पूर्ण पुरुषोत्तम भगवान कसं आहेत की आमच्या सारख्या गृहस्थाश्रमांनी केलेल्या उपेक्षा त्या विचारत नाहीत घेत. म्हणजे असे नकळत आपल्याकडून कितीतरी अपराध घडत असतात भगवत चरणी, मग हे कुठलेही अपराध विचारत न घेता जे पुरुषोत्तम भगवान आहेत ते आपल्या भक्तांना आधार देण्यासाठी, म्हणजे तरी देखील म्हणजे ते काय समजतात स्वतःला, म्हणजे मी ह्यासाठी गृहस्थ म्हणून पात्र नाही, म्हणजे इतके उच्च कोटीचे मुनी आहेत पहा, त्यांची आपण पार्श्वभूमी अभ्यासली, मग इतकं त्यांचं तप आहे, असे योगी आहेत महान, आणि ते काय म्हणतायत की म्हणजे आमच्यासारखे साधारण गृहस्थ म्हणजे पहा, ही नम्रता ही लीनता आपल्यामध्ये असायला पाहिजे. की इतक्या उच्च स्तरावर गेल्यानंतर सुद्धा ते काय म्हणतात की आमच्यासारखे जे सामान्य गृहस्थ आहेत तर ते त्यांनी इतकी उपेक्षा करून, म्हणजे इतके आमच्याकडून भगवानांचे चरण कमलांशी अपराध जरी घडलेले असतील तरी सुद्धा भगवान आपल्या भक्तांना आधार देण्यासाठी, म्हणजे त्यांनी मला निवडले, म्हणजे माझ्या घरी भगवान आपल्या भक्तांना म्हणजे आधार देण्यासाठी आमच्या घरी अवतीर्ण झाले आहेत. म्हणजे काय, तर भगवान यांच्या भक्तावर इतकं प्रेम आहे पहा, म्हणजे तर ते कसं प्रेम आहे तर ते ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की एकांत स्थळी योगाभ्यास केला समजा योगी जनांनी तरी सुद्धा त्यांना यश मिळेल असं नाही. म्हणजे आपण भगवद्गीतेमध्ये अभ्यासलं की दीर्घकाळ तपस्या करून जे पथभ्रष्ट होतात किंवा योगभ्रष्ट होतात त्यांचं गंतव्य काय असतं, आणि अल्पकाळ जे आहे ते तपस्या करून जे योगाभ्यास करून जे योगभ्रष्ट होतात त्यांचं गंतव्य काय असतं, म्हणजे त्यांना संधी दिल्या जातात भगवान यांच्याकडून, दीर्घकाळ तपस्या करून योगभ्रष्ट झाले तर ते आचार्य कुळामध्ये जन्म घेतात. आणि जे अल्पकाळ तपस्या करून योगभ्रष्ट होतात तर ते एखाद्या वैष्णव कुटुंबामध्ये किंवा धर्माचरण कुटुंबामध्ये किंवा एखाद्या धनवान कुटुंबामध्ये त्यांना असा जन्म मिळतो आणि त्यांना संधी दिली जाते पुन्हा एकदा म्हणजे ह्या सगळ्या सोयी सुविधांचा उपयोग करून घेऊन त्याने भगवान यांची प्राप्ती करणं, म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेचा प्रयास करून प्राप्ती करणं, भगवत प्राप्ती, यासाठी संधी दिल्या जातात. मग आता कर्दम मुनी जे आहेत तर त्यांना पहा की ही जी त्यांच्या पोटी नम्रता आहे किंवा त्यांचा दास्य भाव आहे तर तो आपण शिकायचा. म्हणजे इतक्या उच्च स्तरावर आहेत योगी जनामध्ये कर्दम मुनी, पण त्यांना कुठलाही जो आहे तो अहंकार नाहीये पण किंवा गर्व किंवा अभिमान नाहीये. म्हणजे काय, भगवान यांचा तुच्छ दास या स्तरावरच ते आहेत पहा, म्हणजे स्वतःला दास मानून भगवान यांची सेवा करायच्या स्तरावर आहेत. म्हणजे जितक्या उच्च स्तरावर आपण म्हणजे ज्ञानाने युक्त होतो आणि जितक्या उच्च स्तरावर म्हणजे आपण भक्तीमध्ये हळूहळू पुढे जात राहतो, म्हणजे शुद्ध भक्त बनत जातो, तस तसं जी लीनता आहे आणि ती नम्रता आहे ना ती वाढत जाते. म्हणजे तितका तो भक्त असतो तो लीन आणि विनम्र असतो आणि स्वतःला मी कुणीच नाही भगवान यांच्या समोर असं त्याचा भाव असतो. मग हा भावच जो आहे तो म्हणजे आपल्यामध्ये येणं महत्वाचं. म्हणजे जे भगवान यांचे उच्च कोटीचे शुद्ध भक्त असतात ना तर स्वतःला म्हणजे करता नाही समजत, तर ते भगवान हेच आपले स्वामी आहेत आणि त्यांचा एक तुच्छ दास आहे. माझी काय क्षमता भगवान जे आहे तर त्यांना मी संतुष्ट सुद्धा करू शकेन असं ते विचार करतात. म्हणजे स्वतःला नेहमी ते दीन भावामध्ये प्रस्तुत करतात. मग हा दीन भावच आवश्यक आहे पण तसे उच्च कोटीच्या भक्तामध्ये हा पाहायला मिळतो. हा दीन भाव आपल्यामध्ये येणं आवश्यक आहे. आपल्यामध्ये मिथ्या अहंकार असतो तर तो अहंकार नष्ट होणं आवश्यक आहे. मग ह्यासाठी इंद्रिय निग्रह स्तर किती मोठा असायला हवा पहा, म्हणजे कर्दम मुनींचं जे सामर्थ्य आहे ते किती म्हणजे आहे पहा, याच्यावरून लक्षात येईल. म्हणजे ते काय म्हणतात, आमच्यासारखे साधारण गृहस्थ आश्रमी, म्हणजे आम्ही इतके म्हणजे भगवानाच्या चरणी अपराध करतो, पेक्षा म्हणजे ते अपराधच घडतात ना तरी देखील भगवान जे आहेत तर ते आमच्या घरी अवतीर्ण झालेत. म्हणजे काय की इथं आपण लक्षात घेऊया की जिथं भक्त जे आहेत तर ते भौतिक इंद्रिय तृप्ती न करता भक्तिमय सेवेमध्ये जे सदैव जास्त असे जे असतात ना तर त्या गृहस्थ आश्रमांच्या घरी भगवान जे आहेत ते अवतरित होण्याचं जे आहे ते प्रयोजन करतात पहा. म्हणजे एक वेळ एकांत म्हणजे ठीक एकांत स्थळी योगाभ्यास करून सुद्धा योगजनांसमोर ते प्रकट नाही होतील,
पण पहा हे किती मोठं वरदान आहे पहा. पण असे जे भक्त आहेत की ते सदैव म्हणजे ऐहिक योगाचरण ज्याला म्हटलं जातं, म्हणजेच काय इंद्रिय तृप्ती सदैव. तर अशी न करता केवळ भक्तिमय सेवेमध्येच रममाण असतात भक्त, मग ते गृहस्थाश्रमी जरी असतील तरी मग भगवान तिथं अवतरित होण्याचं मान्य करतात. म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे जे आहे ते म्हणजे किती सोपी आहे पहा भक्तियोगाचं आचरण. तर आपल्यासारखे जे गृहस्थ आहेत तर त्यांना सुद्धा म्हणजे भगवान यांचा संग मिळू शकतो. भगवान आपल्याच परिवारातले एक सदस्य होऊ शकतात पहा. कसे? तर जसे कर्दम मुनींना भगवान पुत्र म्हणून जे आहेत ते मिळाले पहा. म्हणजे ते योगी असले तरी ते कसं ते गृहस्थाश्रमी होते, म्हणजे त्यांना ती आज्ञा गृहस्थाश्रम मध्ये येण्याची सुद्धा भगवान यांच्या इच्छेनेच म्हणजे जे आहे ते मार्गदर्शन झालं होतं. आणि म्हणून त्यांना पुत्र रूपाने जे आहेत तर ते कपिल मुनी म्हणजे जे आहेत तर म्हणजे ते कोण आहेत? तर भगवान यांचा अवतार आहे. तर त्यांनी भगवान जे आहेत तर त्यांच्या म्हणजे त्यांच्या घरी जे आहे तर तो अवतार घेतला होता. म्हणजे इथे आपण समजून घेऊया की भक्तिमय प्रेममय सेवा कशी आहे तर आपल्याला दिव्य स्तरावर नेणारी आहे. आणि तुम्ही गृहस्थाश्रमात असा किंवा कुठल्याही आश्रमात असा त्या सेवेद्वारे म्हणजे कुठल्याही आश्रमातील व्यक्तीने हे उन्नतीच्या स्तरावर जाईल पहा. म्हणजे योगीजन वगैरे हे तर जातीलच, पण ब्रह्मचर्य म्हणजे ब्रह्मचर्य स्तरावर पण गृहस्थाश्रमी व्यक्तीला सुद्धा हे वरदानच आहे ना, की आपल्या सगळ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून केवळ आणि केवळ भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जो रममाण असेल तर निश्चितच भगवत प्राप्ती करू शकेल. भगवान त्याचा पुत्र म्हणून सुद्धा जन्म घेतील. म्हणजे याचं उदाहरणच आपण कर्दम मुनींचं पाहिले पहा. म्हणजेच काय भक्तिमय प्रेममय सेवा कशी आहे तर जे वेगवेगळ्या मार्गाने जे आपल्याला साक्षात्कार भगवान यांचे म्हणतात दिव्य स्तरावर त्याच्याही पुढे म्हणजे त्यालाही पाठीमागे टाकणारी अशी भक्तिमय प्रेममय सेवा आहे पहा. मग हे भक्तिमय प्रेममय सेवेच्यामुळे होणारे लाभ आहेत पहा. म्हणजे ही प्रत्यक्ष सेवा आहे भगवान यांची आणि त्याद्वारे आपण जे आहे तर निश्चितच जे आहे ते भगवान यांची म्हणजे प्राप्ती करू शकतो, त्यांच्या प्रेमाची प्राप्ती करू शकतो. मग आता भगवान जे आहेत तर ते काय म्हणतात की ते जे आहे ते वैकुंठात निवास करीत नाहीत, की योगी व्यक्तींच्या अंतःकरणात पण निवास करत नाहीत. असा एक श्लोक येतो बरं का, भागवतामध्येच येतो. पण ज्या ठिकाणी त्यांचे भक्त सदैव कीर्तन गुणगान करतात तर त्या ठिकाणी भगवान निवास करतात. म्हणजे असे भगवान आहेत ते भक्तवत्सल आहेत. मग कधी कधी त्यांना ह्या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद सांगतात ज्ञानी वत्सल योगी वत्सल असं म्हणलंय. म्हणजे काय की अध्यात्मवाद्यांपेक्षा भक्तांकडे त्यांचा कल असतो. म्हणजे काय भगवान काय म्हणतात भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे काय भक्ती मार्गाद्वारेच आपण भगवान यांना जाणू शकतो. मग ज्ञानी जो व्यक्ती असतो तो काय करतो वेगवेगळे तर्क करतो आणि भगवान यांना जाण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे असे मानसिक तर्कवादी जो असतो तर त्याला फक्त ब्रह्मस्तरावरचीच अनुभूती म्हणजे असे ज्ञानामुळे येऊ शकते, कारण ते प्रत्यक्ष सेवेच्या स्तरावर नसतात ना. मग योगी व्यक्तीला सुद्धा भगवान यांची ही आंशिकच अनुभूती म्हणजे काय तर म्हणजे जे ते त्यांचं ध्यानाचा स्तर कसा त्यानुसार जर त्यांचं ध्यानाचा स्तर जो आहे तो किती आहे त्यावर पण अवलंबून असतो. म्हणजे पहिला टप्पा म्हणजे जे आहे ते आंशिक अनुभूती म्हणजे काय तर निर्विशेष ब्रह्माची अनुभूती. मग त्यानंतर हळूहळू ध्यानस्थ म्हणजे जो ध्यानस्थ होण्याचा जो काळ आहे तो वाढत गेला. म्हणजे समाधी अवस्था म्हणजे काय सतत डुंबून झाले राहणे भगवान यांच्या त्या परमात्मा रूपावर मन केंद्रित करून. मग त्यात पारंगत झाल्यानंतर ती परिपक्वता आल्यानंतर परमात्मा साक्षात्काराची अनुभूती येते. म्हणजे ध्यान योगांच्या बाबतीत असं घडतं. मग भक्ताला मार्ग कसं असतं भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवान जे जसे आहेत तशी अनुभूती होते. म्हणजेच काय प्रत्यक्ष संघ पण मिळतो आणि भगवान जे आहेत ते त्यांची अनुभूती म्हणजे परिपूर्ण अनुभूती म्हणजे भगवान स्तरावरची अनुभूती म्हणजे थेट तिसरा टप्पा आत्मसाक्षात्काराचा भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे हे घडतं म्हणून भक्तिमय प्रेममय सेवा ही कशी आहे ह्या सगळ्या अनुभूतींना मागे टाकणारी आहे. म्हणजे ती जी आहे तर दिव्य साक्षात्कार म्हणजे आपण जे आहेत भगवानांचे जे आत्मसाक्षात्काराचे 3 टप्पे आहेत तर त्यापैकी हे 2 टप्प्यांना पण मागे टाकणारी आहे. म्हणून तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात पहा की भक्तिमय प्रेममय सेवा कशी आहे तर इतकी आपल्याला शीघ्र उन्नती करून देणार आहे. म्हणून कलियुगामध्ये आपण हीच सेवा करायची. हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन म्हणजे काय आपली जी वाणीने केलेली सेवा आहे. मग ही जेव्हा सेवा आपण करू तेव्हा निश्चितच काय होईल आणि ती कशी सातत्यानं म्हणजे सततम कीर्तयंतो मा असं म्हणतो आपण हो की नाही, किंवा नित्यम भागवत सेवा म्हणजे सातत्यानं आपल्याकडून झाली पाहिजे. तर त्यामुळे काय होईल
त्या भगवानांची आपल्याला कृपा प्राप्त होईल. आणि मग त्यावेळेला आपण थेट आत्मसाक्षात्काराचा तिसरा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष परिपूर्ण अनुभूती भगवान यांची, भगवान यांचं जे मूळ रूप आहे, विभू रूप आहे, तर त्यांची अनुभूती घेऊ शकतो का. आता पुढे जाऊ आपण. त्याच्या पुढच्या स्लाइड वर येऊ आपण. हरे कृष्ण. स्वेयं वाक्यामृतं कर्तुम् अवर्णितोऽसि मे गृहे चिकीर्षु भगवन् ज्ञानं भक्तानां वर्धन. कर्दम मुनी म्हणाले, क्षमा प्रार्थी आहे. कर्दम मुनी म्हणाले, हे भगवंत, तुम्ही नेहमीच आपल्या भक्तांचा मान वृद्धिगत करीत असतात. स्वतःचे वचन पूर्ण करण्यासाठी आणि खऱ्या ज्ञानाचा प्रक्रियेचा प्रसार करण्यासाठी केवळ तुम्ही माझ्या गृही अवतरला आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता कर्ता मुनी जे आहे ते काय म्हणतात की हे भगवान, तुम्ही नेहमीच भक्तांचा मान जे आहे ते वृद्धिंगत करत असता. म्हणजे काय, भक्तवत्सल आहेत भगवान, आणि भक्त आणि भगवानांच्या प्रेमाचं ते आदान प्रदान असतं. आपलं वचन पूर्ण करण्यासाठी म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी त्यांनी अं, तुमच्या पोटी म्हणजे मी जन्म घेऊन येईन हे जे वचन दिले हे पूर्ण करण्यासाठी ते काय करत असतात. म्हणजे भक्त जे असतात उच्च कोटीचे, तर त्यांना जे वचन दिलेलं असतं ते पूर्ण करण्यासाठी मग ते काय करतात की ज्ञान, आणि त्याचबरोबर काय असतं म्हणजे एकाच वेळी भगवान सगळे उद्दिष्ट साध्य करतात. ज्ञान जे आहे तर त्याचा म्हणजे भगवत ज्ञान आहे त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी तर भगवान यांनी जे आहे ते आपल्या घरी जे आहे ते अवतार धारण केलाय असं ते म्हणतात. म्हणजे काय की कर्दम मुनींनी जे आहे तर असा इतका परिपक्व योगाभ्यास जो केला होता त्यामुळे भगवान त्यांच्यासमोर प्रकट झाले. आणि तो योगाभ्यास जो केला होता म्हणजे आता आपण सगळ्यांनी लक्षात घेऊया की ज्यांनी कर्दम मुनींनी ध्यान योगाद्वारे जो योगाभ्यास केला तेव्हा भगवानच प्रकट झाले त्यांच्यासमोर. आणि त्यांनी काय सांगितलं की मी तुमच्या पोटी जन्म घेईन म्हणून. आणि मग त्यांनी जे वचन दिलं होतं तर ते पूर्ण करण्यासाठी म्हणजे तर ते कदम मुनीच्या घरी पुत्र म्हणून अवतरित झाले पहा. मग आता इथं आपण लक्षात घेऊया की इथं जो शब्द आहे ना चिकीर्षूर असं म्हणजेच काय की आता म्हणजे भगवान जे आहेत तर आपल्याकडचं जे दिव्य ज्ञान आहे तर हे सगळ्या मानव समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करण्यासाठी अवतार घेणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर जे आहे ते विविध कारणांसाठी जे आहेत ते प्रकट होत असतात विविध युगांमध्ये. आता भगवान जे आहेत तर हे दिव्य ज्ञानाचा जो प्रसार करायचा आहे तर त्यासाठी जे आहेत तर ते प्रकट होणार आहेत पहा. आणि म्हणून त्यांना म्हणजे म्हणून त्यांना काय म्हणतंय, भक्तांना मानवर्धन. म्हणजे काय की जे आपल्या भक्तांचं मान म्हणजे काय की त्यांनी वचन दिलंय, मग भक्तांचं जे वचन आहे तर ते पूर्ण करण्यासाठी भगवान जे आहेत तर ते नेहमी कार्य करत असतात. म्हणजे भगवानांची भक्तवत्सलता आहे, भक्तांविषयीचं प्रेम आहे. भक्तांना कधी क्लेशामध्ये टाकत नाहीत भगवान. म्हणजे भगवान जे आहेत ते नेहमी भक्तांच्या संकटामध्ये त्यांना सहाय्य करण्यासाठी धावून येतात. तसं भक्तांना दिलेलं वचन आहे तर ते सुद्धा भगवान त्याचं पालन करत असतात. मग त्यामुळं इथे जे ते कदम मुनी काय म्हणतात की भक्तांना मानवर्धना म्हणजे भक्तांचा जो सन्मान आहे तो वृद्धिंगत करण्यासाठी म्हणजे भगवान जे आहेत ते अशा पद्धतीनं भक्तांची कधी सेवा करायला मिळेल अशा गोष्टी म्हणजे असे जे भगवानांचे उच्च कोटीचे शुद्ध भक्त असतात मग त्यांच्यासाठी भगवान सदैव त्यांची कधी मला सेवा करायला मिळेल असे उत्सुक असतात. आणि भक्त असे जे असतात ते उत्सुक असतात भगवान यांची कधी मला सेवा करायला मिळेल असे उत्सुक असतात आणि कुठलीही संधी सोडत नाहीत. म्हणजे मग भगवान आणि भक्तामध्ये प्रेमाचं आदान प्रदान असतं पहा. मग आता जेव्हा भगवान जे आहेत तर त्यांची सेवा करायची संधी मिळते जेव्हा भक्तांना तर तेव्हा ती भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे जे आहे तर ती एक दास म्हणून करायचा प्रयत्न करतात भक्त. आणि ज्या वेळेला भगवान सेवा करायला लागतात भक्तांची तेव्हा ते भक्त कसा विचार करतात की भगवान यांची कृपा आहे माझ्यावर की भगवान यांचं प्रेम आहे माझ्यावर अशा पद्धतीने ते घेतात. मग अशाच पद्धतीने करता मुनी जे आहेत तर ते आपल्या भावना जे आहेत ते व्यक्त करतात की भगवानांनी कृपा केली आपल्यावरती. आणि का तर आपल्या भक्तांचं नेहमी सन्मान किंवा भक्तांच्या विषयीचं प्रेम आहे तर ते वृद्धिंगत कसं होतं तर त्यांचा सन्मान जो आहे तो जपतात. म्हणजे त्यांना दिलेलं वचन जपण्यासाठी भगवान जे आहेत ते अवतरित होत असतात. मग आता सांख्य तत्वज्ञानाचा प्रसार करून ते आता भक्तांची प्रतिष्ठा जी आहे तर ती वाढवणार आहेत. म्हणजे काय
सांख्य तत्वज्ञान म्हणजे काय आता, फक्त म्हणजे जे आपण असं म्हणू की विश्लेषणात्मक अभ्यास नाहीये किंवा मानसिक तर्कवाद पण नाहीये. सांख्य तत्वज्ञान म्हणजे सुद्धा भक्तिमय सेवा आहे. म्हणजे काय, तर ह्याच्यातून आपण समजून घेऊया की कपिल मुनींनी जे सांख्य तत्वज्ञान सांगितलं ना, तर ते मनुष्याला, आपल्यासारख्या मनुष्याला, सामान्य मनुष्याला भक्तिमय प्रेममय सेवेच्या स्तरावर आणण्यासाठी सांगितलंय. म्हणजे आत्मा आणि शरीर त्यांचा पृथक्करणात्मक अभ्यास जो आहे, तर तो कशासाठी सांगितलाय, तर ह्या ज्ञानाद्वारे हे ज्ञान संपादन करून हळूहळू जे आहे, तर आपण वासुदेवांना शरण कसं जाऊ, म्हणजे ज्ञानाच्या स्तरावर जेव्हा मनुष्य उन्नत होतो तेव्हा त्याची अंतिम परिणती कशामध्ये होते, की वासुदेवच सर्व काही आहे, हे त्याला कधी ना कधी कळतं, म्हणजे ज्ञानामध्ये वृद्धी होऊन. आणि मग असा जो व्यक्ती आहे तो भगवानाला शरण जाऊन त्यांच्या चरण कमलांची सेवा करू शकतो. म्हणजे ज्ञान जे आहे तर ते कशासाठी हवंय, तर भगवान यांची प्राप्ती करण्यासाठी. आणि मग आता भगवान यांना शरण जाणं, तर हे कधी शक्य होईल, तर भगवान यांच्या विषयी, भगवान यांचं कर्म कसं करतात, भगवान अवतरित कसे होतात त्या पृथ्वी तलावर, आणि कशा पद्धतीनं भगवान कार्य करतात, हे सगळं जाणलं तरच जे आहे, तर आपल्याला भगवान यांच्याविषयी ज्ञान प्राप्त होईल. आणि हे ज्ञानच आपल्याला तीन गुणांच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी मदत करू शकेल. मग म्हणून ज्ञान आणि वास्तविक मुक्ती म्हणजे काय, तर भगवान यांना शरण जाणं आणि त्यांच्या सेवेमध्ये संलग्न होणं. म्हणजे काय, भगवान यांचं ज्ञान का घ्यायचं भगवान यांच्या विषयी, तर म्हणजे ते जे ज्ञान आहे ते देखील आवश्यक आहे. त्या ज्ञानाने वैराग्य येतं, आपली इंद्रियच्या आसक्तीच्या आहेत त्या नष्ट होतात, इंद्रिय भोग नष्ट व्हायला लागतात. आणि मग या वैराग्य स्थितीला जेव्हा आपण येतो तेव्हाच आपण भगवान यांना सर्व काही मानतो. अन्यथा काय असतं, आपण स्वतःला कर्ता मानत असतो आणि इंद्रिय भोग करत असतो. आपल्या मिथ्या अहंकार आपल्याला शरीर या भावनेमध्ये ठेवत असतो. मग त्याद्वारे आपण भगवान त्यांना जाणू नाही शकणार ह्या सगळ्या विकारांद्वारे. भगवान यांना जाणण्यासाठी म्हणून ज्ञान आवश्यक आहे. आणि हे ज्ञान जे आहे ते वास्तविक मुक्तीच्या स्तरावर आपल्याला घेऊन जातं, म्हणजे वैराग्य येतं आपल्यामध्ये. आणि जेव्हा वैराग्य येतं म्हणजे आपण इंद्रिय भोग थांबवायला लागतो, तेव्हा आपलं इंद्रिय संयमन व्हायला लागतं. मग त्यावेळेला आपण प्रकृतीच्या तीन गुणांच्या बंधनातून हळूहळू, म्हणजे कर्म म्हणजे इंद्रिय भोगाची कर्म आपण थांबवली आणि भगवान यांच्या संतुष्टीसाठी जर कार्य करायला लागलो, तर हळूहळू आपण कर्माच्या बंधनातून मुक्त होऊ. आणि म्हणजेच काय, मुक्ती, वास्तविक मुक्ती म्हणजे काय, तीन गुणांच्या बंधनातून मुक्त होणं. म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त जर व्हायचं असेल, तर पहिल्यांदा आपण कर्मबंधनातून मुक्त व्हायला पाहिजे, तर आपण या सगळ्या चक्रातून मुक्त होऊ. मग ही वास्तविक मुक्ती म्हणजे, तर ही काय आहे, तर ही आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे, तर भगवान यांच्या चरण कमलांशी घेऊन जाणार आहे. आणि मग चरण कमलांशी जाऊन काय करायचं, आपण भक्तिमय प्रेममय सेवा करणं आवश्यक आहे. मग आता हे सगळं उद्दिष्ट आहे ते सांख्य योगाचं आहे. कधी कधी सांख्य योगाविषयी ते फक्त म्हणजे पृथक्करणात्मक ज्ञान आहे असं, त्याच्याविषयी विचार केला जातो, किंवा तर्क शुद्ध ज्ञान आहे असं म्हटलं जातं, पण असं नाहीये. भगवान स्वयं कपिल मुनी म्हणून आले, त्यांनी हे ज्ञान दिलं. ते कशासाठी दिलंय, तर भगवान यांच्या चरण कमलांचा आपण आधार घ्यावा आणि भक्तिमय प्रेममय सेवा करावी, भगवत भक्ती करावी, ह्यासाठीच हे त्यांनी ज्ञान दिले. आता पुढे जाऊ आपण. नान्येव. एक मिनिट, माझ्या दिसत नाही मला, मी पाहून हा, घेते. थोडस थांबलं होते. ग्रंथामधून वाचलं तरी चालेल. नाही नाही, मी वाचते ना माताजी. एक सेकंड ना माताजी, एक सेकंड ना. नाही दिसणार माताजी. चोवीसवा अध्याय हा माताजी, मी आणते. हा, मी वाचू का माताजी? प्लीज, जर झालं तर प्लीज वाचू शकत, हो, मी प्लीज. वाचते. हा, धन्यवाद, कारण धन्यवाद. फिकट दिसते, मी वाचते. तानेव ते अभिरूपाणि भगवन् भगवन्तव यानि यानि च रोचन्ते स्वजनानाम अरूपिणः. तर आता इथं आपण समजून घेऊया की भगवान काय म्हणजे भगवान यांच्याविषयी जे आहेत ते
कर्दमुनी काय म्हणतात, हे प्रभू, तुमचे रूप प्राकृतिक नसले तरी तुम्हाला स्वतःची अशी अगणित रूपे आहेत. खरोखरच ही सर्व रूप ही तुमची दिव्य रूपे असून ती भक्तांना प्रसन्न करणार आहेत. म्हणजे आता इकडे काय म्हणले की अ, तान एव असं म्हटलंय, हा शब्द आहे म्हणजे तानी एव असे त्याची फोड आहे. म्हणजे खरोखर म्हणजे ही सगळी जी रूप आहेत ती कशी आहेत, अभिरूपाणी. ते अभिरूपाणी म्हणजे काय, तुमची ही सगळी अभिरूप म्हणजे काय, की भगवान यांची ही सगळी जी आहेत तर ती त्यांच्या अनुरूप अशी रूप आहेत. आणि मग आता पुढे काय म्हणतात तर भगवान तव असं म्हणतात ते. म्हणजे काय, तर भगवान तुमचीच ही सगळी रूप आहे. आणि मग आता पुढे अजून जाऊन काय म्हणतात हे कदमुनी की यानी यानी च रोचनते. म्हणजे काय, तर जी जी काही प्रसन्न करणारी सगळी रूप आहेत तर ही सगळी सगळी जी आहे ती भक्तांना प्रसन्न करणारी जी रूप आहेत तर ती तुमचीच आहेत. आणि ती कशी आहेत, अरूपिण म्हणजे काय, ती प्राकृतिक म्हणजे भौतिक स्तरावरची नाही आहेत, तर दिव्य आध्यात्मिक स्तरावरची भगवान यांची रूप आहेत. म्हणजे काय, की भगवान यांचं रूप काही भौतिक नाहीये, पण भगवान यांची अशी असंख्य अगणित रूप आहेत. आणि ती कशी असतात, तर ती इतके दिव्य स्तरावरची असतात की ती भक्तांना सगळ्या प्रसन्न करणारी असतात, आनंद देणारी असतात. म्हणजे भगवान यांचं जे स्मित आहे, भगवान यांचं जे स्मित आहे तर ते पाहून म्हणजे जो दुःखी असेल, जो म्हणजे त्रिविध तापांनी ग्रस्त असेल तर भगवानांच्या चेहऱ्यावरचं स्मित जे आहे ते पाहून पहा, त्याचं सगळं दुःख विसरून जातं. त्याचा सगळा जो क्षोभ आहे मनातला तो निघून जातो. असं भगवानाचं सुंदर रूप असतं. आणि म्हणून ते भक्तांना कसे प्रसन्न करणारे आहेत. ब्रह्मसंहितेमध्ये पण म्हटलंय भगवान कसे आहेत की भगवान हे एकमेव असे आहेत, म्हणजे आदिपुरुष, पुराण पुरुष किंवा पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे एकमेव असे आहेत. त्यांच्या इतके म्हणजे कुणी किंवा त्यांच्या सम कुणी असू शकत नाही. जे ब्रह्माजी जे आहेत तर त्यांना हा साक्षात्कार म्हणून आपण जो दिव्य आत्मसाक्षात्काराचा जो स्तर आहे त्यांचा, तर त्या स्तरावर त्यांना हे सगळं साक्षात्काराद्वारे हे सगळं दर्शन झालंय की भगवान कसे आहेत गोलोकमध्ये, कसं म्हणजे त्यांच्या समोर हे सगळं दृश्यमय स्वरूपात त्यांना हे दर्शन होत आहे. गोलोक वृंदावनमध्ये भगवान कसे आहेत आणि त्याचंच वर्णन जे आहे ना ते ब्रह्मसंहितेमध्ये त्यांनी केलंय. म्हणजे ही कुठली रचलेली कथा नाही आहे ब्रह्मसंहिता. म्हणजे ब्रह्माजींना जो दिव्य आत्म साक्षात्कारचा त्यांचा स्तर आहे त्यानुसार त्यांना भगवान जे आहे ते कशा पद्धतीने गोलोक वृंदावनमध्ये वास्तव्य करतात, मग गोलोक धाम कसं आहे याविषयीचं दिव्य ज्ञान जे आहे ते भगवानाने दिलंय आणि ते समोर पाहतायत आणि ते वर्णन केलंय. ब्रह्मसंहितेमध्ये असे 100 श्लोक आहेत, पण हे जे आहे ते आपलं जे म्हणजे ह्या विषयीचं जे वैदिक लिखाण आहे ना तर ते असं अनेक वर्षांपासून आपल्याकडे उपलब्ध होतं, पण ते काही कारणास्तव जे आहे ते म्हणजे आता उपलब्ध नाही. त्यातला फक्त 5वा अध्याय जो आहे तो चैतन्य महाप्रभूंना जो आहे तो दक्षिण भारताची जेव्हा त्यांनी तीर्थयात्रा केली तेव्हा मिळाला आणि तेवढ्यावरूनच आपल्याला हे सगळं जे आहे ते ज्ञान म्हणजे उपलब्ध आहे. पहा मग तेच इतकं ज्ञान आहे की ते जरी आपण समजून घेतलं तरी भरपूर आहे आपल्यासाठी आत्ताच्या कलियुगातल्या लोकांना. मग ब्रह्मसंहितेमध्ये असं वर्णन येतं की भगवानांचे अनंत रूप आहेत. म्हणजे भगवानांना काय म्हणतात, ब्रह्माजी अद्वैतम अच्युतम अनादिम अनंत रूप. म्हणजे भगवान यांचं जे मूळ रूप आहे आणि त्याचबरोबर त्यांची अनंत रूप आहेत. म्हणजे भगवान स्वतःला विस्तारित करतात अनेक रूपांमध्ये. येते चांद सकला पुंसा कृष्णस्तु भगवान स्वयं असा श्लोक येतो भागवतामध्ये. म्हणजे भगवान जे आहेत ते स्वतःला जे आहेत ते कलामध्ये विस्तारित करतात आणि पुन्हा त्याच्या कला असं विस्तार होतच राहतो भगवानांचा. मग ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की भगवान जे आहेत तर ते आपल्या म्हणजे भक्तांच्या इच्छेनुसार त्यांची जी इच्छा असते त्यानुसार भक्तांसमोर प्रकट होत असतात. म्हणजे स्वतःला ते दिव्य स्तरावर प्रकट करत असतात. म्हणजे उदाहरण आपण घेऊया की जे रामचंद्र भगवान आहेत तर त्यांचे भक्त आहेत हनुमान, तर त्यांनी काय म्हटलं की लक्ष्मीपती नारायण आणि सीतापती राम हे एकच आहेत. मग आता लक्ष्मी आणि सीतादेवी यामध्ये कोणताही भेद नाही हे तुम्हाला माहित आहे असं ते म्हणाले. पण माझ्याविषयी सांगायचं झालं तर मला प्रभू रामचंद्रांचंच रूप प्रिय आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे काय, लक्ष्मीपती नारायण म्हणजे कोण, चतुर्भुज विष्णू आणि त्यांच्या चरण कमलांशी माता लक्ष्मी सेवा देत असतात. मग आता भगवान जे आहेत तर त्यांचंच रूप आहे असं त्यांनी म्हटलं. पण मला जर आवडेल तर कुणाचं चरणकमलांची सेवा द्यायला आवडेल तर प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणकमलांची की जे त्रेतायुगामध्ये जो अवतार घडला. म्हणजे काय,
की भक्तांना ज्या दिव्य रूपामध्ये भगवानांना पाहायचं असतं, ज्या दिव्य रूपाची सेवा करायची असते, त्यानुसार भगवान जे ते प्रकट होत असतात पहा. म्हणजे तसं म्हणजे श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांचे भक्त आहेत, तर त्यामुळे ते भगवानांच्या मूळ रूपाचे म्हणजे आपण गौडीय वैष्णव आहोत, तर आपण भगवान जे आहेत तर ह्यांचं जे रूप आहे ना, म्हणजे भगवान यांचं जे मूळ रूप म्हणजे कसं आहे, द्विभुजधारी, डोक्यावर मयूरपंख असलेला, हातामध्ये सुंदर वेणू असलेलं असं जे रूप आहे, तर त्याची आपण आराधना करतो. मग आणि त्याचबरोबर आपण गौडीय वैष्णव परंपरेमध्ये भगवान आणि त्यांची शक्तीच आहेत म्हणजे राधाराणी म्हणजे, तर ही भगवान यांचंच प्राकट्य आहे म्हणजे शक्तिमान आणि शक्ती म्हणजे हे अभिन्न आहेत एकमेकांपासून. म्हणजे भगवान जे आहेत तर यांच्याच हृदयातून ती प्रकट झालेली शक्ती आहे. त्यामुळं राधाराणी म्हणजे कुणी भिन्न नाहीत. भगवान आणि राधाराणी हे कसे अभिन्न मानले जातात. आणि म्हणून जे आहे तर त्यांची आपण जे आहे ते उपासना करतो. मग इथे आपण लक्षात घेऊया की म्हणजे जेव्हा आपण कृष्ण म्हणतो तेव्हा आपण सगळ्या इतर रूपांचा निर्देश करतो. म्हणजे कृष्ण नव्हे तर मग राम, नरसिंह, नारायण इत्यादी सुद्धा म्हणजे जे भगवानांचे अवतार आहेत तर ते सगळे आलेच ना. कृष्ण यांचं नाव घेतलं म्हणजे का आले, तर इथे आपण समजून घ्या कारण कृष्णांचेच हे सगळे कला अवतार आहेत. म्हणजे कला म्हणजेच काय, अवतार आहेत. म्हणजे त्यामुळे आपोआपच भगवानांचे सगळे जे अवतार आहेत तर त्यांची उपासना केल्यासारखंच आहे जेव्हा भगवान कृष्णांची उपासना करतो आपण तेव्हा. म्हणजे इथं आपण लक्षात घेऊ की ब्रह्मसंहितेत सुद्धा एक प्रकारे श्लोक आहे पहा, रामादि मूर्तीषु असा श्लोक आहे. तर म्हणजे काय, असंख्य रूपांनी भगवान अस्तित्वात असतात, विविध अवतार घेत असतात. पण ही काही त्यांची भौतिक रूप नाही आहेत, ही सगळी आध्यात्मिक रूप आहेत, दिव्य अशी रूप आहेत. मग श्रीधर स्वामींनी म्हणून म्हटलं की अरूपिण म्हणजे की रूपरहित म्हणजेच काय, तर रूपरहित म्हणजे काय की निराकार नव्हे, चुकीचा अर्थ लावतात जे मायावादी आहेत ते. अरूपिण म्हणजे काय, त्यांचं आपल्यासारखं भौतिक रूप नाहीये. त्याला म्हणायचं अरूपिण किंवा निराकार. ह्या शब्दाचा अर्थ काय होतो, तर भगवान यांचं आपल्यासारखं भौतिक रूप नाही आहे, भौतिक शरीर म्हणजे प्राकृत शरीर नाही आहे. त्यांचं दिव्य आध्यात्मिक शरीर आहे. मग अशा दिव्य आध्यात्मिक शरीराच्या स्तरावर भगवान प्रकट होतात म्हणजे काय, तर ते त्यांचा दिव्य आध्यात्मिकच विस्तार असतो, म्हणजे ते काही भौतिक रूप नसतं. आणि म्हणून इकडे काय म्हटलंय की तान्नेव ते अभिरूपाणी रूपाणी भगवत तव असं म्हटलंय. म्हणजे काय की तुमची स्वतःची रूप आहेत ती भौतिक नाही आहेत, तर ती कशी आहेत, तर आध्यात्मिक आहेत. म्हणजे भौतिकदृष्ट्या भगवान यांचं रूपच नाही आहे. भौतिक दृष्ट्या भगवान यांच्या आपण जर 10वा अध्याय अभ्यासला भगवद्गीतेचा, तर तिथे काय आहेत, भगवान यांची विलक्षण ऐश्वर्य आहेत भौतिक स्तरावरची. म्हणजे ती ऐश्वर्य आहेत भगवान यांची, योग ऐश्वर्य. भगवान यांची अभिव्यक्ती आहेत वेगवेगळ्या. पण भगवान यांचं म्हणजे जी रूप आहेत म्हणजे भगवान यांच्यासारखी, तर ती कधीच भौतिक स्तरावरची नसतात, भौतिकदृष्ट्या नसतात. तर ती नेहमी आध्यात्मिक आणि दिव्य स्तरावरची असतात आणि अशी असंख्य रूप आहेत भगवान यांची. हम्म मग आता भगवानांची ही जी दिव्य रूप आहेत ना, ती मायावादी लोकांना नाही समजत. त्यांना असं वाटतं की भगवान जे आहेत तर ते या भौतिक सृष्टीमध्ये जे आहेत येतात आणि ह्या भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली भगवान असतात असं ते विचार करणारे आहेत. म्हणजे हे चुकीचं आहे ना. म्हणजे भगवानांच्या चरणी अपराध येतो आणि भगवान यांना ते मग रूपहीन निराकार म्हणतात. म्हणजे रूपहीन निराकार म्हणजे हा चुकीचा त्यांचा समज आहे किंवा चुकीची धारणा आहे. भगवान रूपहीन निराकार नाही आहेत. म्हणजे भगवान हे आपल्यासारखं भौतिक रूप नाहीये त्यांचं. म्हणून त्यांना निराकार असं म्हटलं जातं आध्यात्मिक स्तरावर. म्हणजे त्यांचं कसं शरीर आहे, तर आध्यात्मिक दिव्य आध्यात्मिक शरीर आहे. आणि रूपहीन कशासाठी म्हणतात किंवा त्यांच्यासाठी हा शब्द अरूपिण म्हणजे का वापरला जातो, तर अशारीरी पण भगवानांना म्हटलं जातं, अरूपिण म्हणलं जातं. हे आध्यात्मिक संज्ञा आहेत भगवान यांच्यासाठी वापरण्याचे हे शब्द. काय तर त्यांचं दिव्य आध्यात्मिक शरीर आहे, आपल्यासारखं नाही आहे. जेव्हा शरीर आपण म्हणतो ना तेव्हा त्याला नश्वरता आली, त्याला मृत्यू आला. शरीर निर्माण केलं जातं आणि नष्ट केलं जातं. मग भगवान यांचं असं शरीर नाहीये, म्हणून भगवानांना अशारीरी म्हटलं जातं. आपण शरीरधारी आहोत. आपल्याला म्हटलं जातं ना देहधारी जीवात्मा, पण भगवान यांना असं नाही म्हटलं जात, कारण भगवान आणि आपल्यामध्ये हा फरक आहे. आपला जो आहे तर प्रत्येक वेळी देह जो आहे तो नष्ट होतो आणि दुसरा देह आपण धारण करतो जीवात्मा म्हणून. भगवान यांचा देह सदैव तोच आहे. भगवान हे कसे आहेत, पूर्णतः आध्यात्मिक आहेत. मग आपल्यामध्ये आणि भगवान यांच्यामध्ये हा फरक आहे पहा.
म्हणजे ही वस्तुस्थिती नाही की भगवानांना मायावादी असं काय ते रूपहीन निराकार म्हणतात, ते चुकीचं समज करतात. अध्यात्म मध्ये भगवानांना अशारीरी अरूपेण असं म्हणण्याची पद्धत आहे, किंवा रूपहीन म्हणजे काय, तर ते दिव्य आध्यात्मिक स्तरावर आहेत, म्हणून त्यांच्याविषयी अशा पद्धतीने वक्तव्य करण्याची पद्धत आहे. म्हणजे तो सुद्धा भगवानांच्या सन्मान त्यांचा योग्य पद्धतीने राखण्याची ती पद्धत आहे. म्हणजे आध्यात्मिक भाषा ही सुद्धा अत्यंत नम्र स्तरावर म्हणजे व्यक्त आपण करणं आवश्यक आहे. मग संस्कृत भाषा जी आहे तर तिला देवभाषा यासाठीच म्हटलं जातं. की त्यामध्ये प्रत्येक शब्द आणि त्याचा अर्थ जो आहे ना, तर तो इतक्या उत्तम रीतीने मांडला जातो की त्या व्यक्तीचा सन्मान सुद्धा त्या शब्दातून अर्थातून व्यक्त होत असतो. पहा म्हणजे इतकी परिपूर्ण आहे ती भाषा, म्हणजे देवभाषा यासाठी तिला म्हटलं जातं. मग आता इथं आपण लक्षात घेऊया की वैदिक ग्रंथामध्ये भगवानांचं वर्णन नेहमी मूळ पुरुष, मूळ भोक्ता, परमभोक्ता केलं जातं. मग याचा अर्थ काय? ह्याचाच अर्थ हा की भगवान यांचं रूप कधीच भौतिक नाहीये. भगवान हे आपल्या सगळ्यांचे स्त्रोत आहेत, आपल्या निर्मितीचे. आणि मग निरनिराळ्या श्रेणीचे भक्त असतात, प्रत्येकाचा शुद्धीचा स्तर वेगवेगळा असतो, हो की नाही. मग त्यानुसार भगवान जे आहेत ते त्यांच्यासाठी अवतरित होत असतात. मग कधी ते राम म्हणून अवतरित झाले, कधी नरसिंह भगवान म्हणून, कधी वराह म्हणून, कधी नारायण म्हणून, कधी मुकुंद म्हणून, असे असंख्य रूप भगवान यांचे म्हणजे लक्षावधी रूप आहेत. हे सगळे विष्णू तत्व आहेत, भगवान यांचे स्वांश विस्तार आहेत. मग त्याद्वारे भगवान जे आहे ते प्रकट करत असतात स्वतःला. मग ही काही त्यांची भौतिक रूप नाही आहेत, तर ही सगळी त्यांची आध्यात्मिक रूप आहेत. मग आता भगवानाच्या इच्छेनुसार ते प्रकट करत असतात स्वतःला. मग आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर. आता हा श्लोक जो आहे तो आपण समजून घेऊ. त्वां सुरभि तत्व बुभुत्सया अद्धा. माताजी मी बोलते. माताजी मी बोलते. हा, बोलू शकाल. त्वां सुरेभिस्तत्त्वबोत्सयाद्वा सदाभिवादा हमणापादपीठम् ऐश्वर्यवैराग्य यशोवबोधः वीर्याश्रिया पूर्तमहं प्रपद्ये. हरी बोल, खूप छान. हा श्लोक खूप सुंदर आहे. तर इकडे भगवान काय म्हणतात की हे भगवान, हे कदमुनी काय म्हणतात, हे भगवान, तुमचे चरण कमल म्हणजे एक भांडार असून ते परम सत्य जाणून घेण्याची उत्कट इच्छा असणाऱ्या सर्व महान साधू पुरुषांकडून श्रद्धायुक्त पूजन होण्यास सर्व देव प्राप्त पात्र आहे. तुम्ही ऐश्वर्य, वैराग्य, अलौकिक यश, ज्ञान, सामर्थ्य, सौंदर्याने पूर्णपणे युक्त आहात, आणि म्हणूनच मी तुमच्या चरण कमलांना शरण येत आहे. इतका सुंदर अर्थ आहे या श्लोकाचा की भगवान जे आहेत तर त्यांच्या चरण कमलाला काय म्हटलंय, इतकी सुंदर उपमा दिली पहा की चरण कमल म्हणजे भांडार आहे. कसं, तर भगवान यांच्याविषयी ज्याला कोणाला जाणून घ्यायचंय ना, ज्याला कोणाला भगवान यांच्याविषयी, त्यांचं दिव्यत्व, त्यांच्या दिव्य सेवा कशा आहेत, भगवान कसा अवतार घेऊन प्रकट होतात, या भौतिक प्रकृतीची कशी निर्मिती करण्यामध्ये भगवान जे आहेत ते आपली भूमिका बजावतात, असं सगळं सगळं जे ज्ञान आहे भगवान यांच्याविषयी, जे काही जाणून घ्यायची आपल्या प्रत्येकाला जी इच्छा आहे, म्हणजे आणि मग अशी जी इच्छा म्हणजे ती उत्कट इच्छा असायला हवी आपली, म्हणजे काय, उत्स्फूर्तपणे अशी इच्छा जी आहे, तर असे असणारे सगळे महान साधू पुरुष म्हणजे कोण, महान साधू पुरुष का म्हणले, तर असे उच्च स्तरावरचेच भक्त असतात की ज्यांना भगवान यांच्याविषयी जिज्ञासा असते. त्यासाठी तर ते भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात, भगवानांच्या परमात्मा रूपावर ध्यान करतात, युगानुयुग ते ध्यानस्थ बसलेले असतात पहा. मग ते का बसलेले असतात, तर भगवान यांना जाणण्यासाठी, म्हणजे इतकी त्यांची उत्कट इच्छा असते, म्हणून त्यांना म्हटले महान साधू पुरुष. म्हणजे साधू म्हणजे कोण, कृष्ण भावना भावित असे शुद्ध भक्त किंवा योगी जे आपण म्हणतो. तर ते काय करतात, भगवान यांच्यावर पूर्णतः श्रद्धा त्यांची असते. म्हणजे भगवान हेच आपले स्वामी आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान हेच आपले जे आहेत ते उपास्य दैवत म्हणजे आहेत. त्यांच्याशिवाय दुसरे कोणी असू शकत नाही, ही ठाम श्रद्धा असते. आणि त्यामध्ये त्या श्रद्धेने भगवानांची जी आहे तर ती भक्तिमय प्रेममय सेवा करत असतात, आणि त्या सेवेसाठी पण ते पात्र असतात. जसं राजाची सेवा करण्यासाठी, त्याचा स्वीय सहाय्यक होण्यासाठी आपल्याला ती पात्रता अंगी यायला हवी ना. मग तसे हे भक्त असतात, ते पात्र झालेले असतात सेवेद्वारे ब्रह्मस्तरावर. म्हणजे आपण म्हणतो ना, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती, हा श्लोक येतो ना भगवद्गीतेमध्ये. तर असा जो ब्रह्मस्तर आहे त्या स्तरावर गेल्यानंतर त्यांचं पतन होत नाही भक्तांचं, शुद्धीचा स्तर असतो तो. म्हणजे भगवान यांची सेवा करण्यासाठी त्या दिव्य अशा गुणांमध्ये आपण पहिल्यांदा स्थित होणं आवश्यक आहे. मग या शुद्ध सत्वामध्ये ते स्थित झाले असतात, ते सदैव
समभावामध्ये असतात, त्यांचे सुंदर गुण आहेत पहा. 12वा जो अध्याय आहे भगवद्गीतेतला, त्यातले शेवटचे जे 8 श्लोक आहेत ना, ते आपण ह्यासाठी संदर्भ म्हणून वाचून घेऊ नंतर आपला क्लास संपल्यानंतर, म्हणजे सगळ्यांनी वाचू आपण. तर त्याच्यावरनं लक्षात येईल म्हणजे की भगवानांचे जसे शुद्ध भक्त असतात तर त्यांना महान साधू पुरुष असं का म्हटलंय, तर ते अशा दैवी गुणांमध्ये स्थित असतात. ते दैवी गुण असल्यामुळे ते समभावामध्ये असतात. एकदम कसे असतात, स्थिर असतात भगवान यांच्या भक्तीमध्ये. आणि ते कधीही कुठल्या गोष्टींनी विचलित होत नाही असे असतात. आणि असे जे भक्त असतात ते सदैव भगवानाच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्येच म्हणजे जे असतात स्थित असतात, त्याला समाधिस्थ असं म्हटलं. मग असे हा जो भक्तीचा ब्रह्म म्हणजे स्तर आहे भक्ती मागी भक्तामध्ये, तर त्या स्तरावर जेव्हा ते जातात तर त्यावेळेला मग ते काय करतात, तर भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्येच जे आहे ते सदैव असतात संलग्न. आणि मग असे जे साधू पुरुष आहेत तर त्यांच्याकडून भगवान जे आहेत ते सदैव म्हणजे सेवा घेण्यास पात्र, म्हणजे त्यांच्याकडून पूजन होण्यास श्रद्धेने किंवा त्यांच्याकडून ही सगळी सेवा ते जे करतात ती घेण्यास पात्र असतात. म्हणजे काय की भगवान यांची सेवा करण्यासाठी सुद्धा आपण त्या शुद्धीच्या स्तरावर येणं आवश्यक आहे. असं असा जो ब्रह्मस्तर आहे त्या स्तरावर येणं आवश्यक आहे. मग भगवान जे आहेत ते काय करतात, तर कसं आहे, तर ऐश्वर, वैराग्य, अलौकिक यश, ज्ञान, सामर्थ्य, सौंदर्य, म्हणजे भगवानांची षडेश्वर सांगितले. तर हे सगळं नियुक्त आहेत भगवान. आणि म्हणून भगवान यांच्या चरण कमलांचा जर आश्रय घेतला एखाद्या भक्ताने, तर त्याला वेगळं काही करायची गरज नाहीये. त्याला हे सगळं जे काही आवश्यक आहे ते भगवान प्राप्त करून देतील. आणि जे त्याच्याकडे आहे त्याचं संरक्षण करतील. म्हणजे योगक्षेम महाम्यम असा श्लोक येतो पहा 9.22. तर त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने भगवान आपल्या भक्तांचं रक्षण करत असतात, भक्तांसाठी कार्य करत असतात. असे जे भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवान यांच्या चरण कमलांचा आधार घेण्यासाठी किंवा भगवानांची कृपा मिळण्यासाठी जे उत्सुक भक्त आहेत, तर असे जे भक्त आहेत तर त्यांनी काय केलं पाहिजे, खरं तर भगवान जे आहेत तर यांच्या चरण कमलांचं म्हणजे जे आहे ते आणि भगवानांचं पण पूजन केलं पाहिजे. म्हणजे त्यांचा आश्रय घेतला म्हणजे काय, त्यांच्या चरण कमलांची सदैव आपण जे आहे ते लीन असण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि दीनभावाने त्यांची सेवा करायची आणि त्यांचं पूजन करायचं भगवानांचं, म्हणजे भगवानांच्या अर्चविग्रहांची थोडक्यात सेवा करायची. आणि मग भगवद्गीतेत कृष्णांनी अर्जुनांना अनेक वेळा सांगितले की मला शरण आहे. म्हणजे आपण हा श्लोक ऐकलाय ना की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, म्हणजे मला फक्त तू शरण आहे, सगळे धर्म जे आहेत ते सोडून दे, पण तू मला केवळ शरण आहे, मग त्याद्वारेच काय होईल, मी तुझा उद्धार करू शकेन असं म्हणतात भगवान. किंवा मन्मना भव मद्भक्त, म्हणजे काय 9व्या अध्यायामध्ये पण आहे हे, म्हणजे पूर्णत्वाची प्राप्ती करायची असेल तर सदैव काय कर, तू माझं चिंतन कर, माझं भक्त हो, माझं पूजन कर, प्रत्येक गोष्ट मला संतुष्ट करण्यासाठी तुम्ही. मग अशा पद्धतीने म्हणजे भगवान यांचेच पूजन करायचं, भगवान यांनाच वंदन करायचं. मग अशा पद्धतीने जेव्हा प्रयत्न करेल एखादा भक्त, तेव्हा त्याला भगवानांची कृपा प्राप्त होईल. म्हणजे काय, मग त्या स्तरावर तो गेला की भगवान जे आहेत तर त्यांची सेवा करण्यासाठी त्याची जी वास्तविक आध्यात्मिक स्थिती म्हणजेच काय, जो जीवात्मा आहे तो कसा आहे, शुद्ध आहे आणि भगवानांच्या म्हणजे शुद्ध प्रेमामध्ये तो स्थित आहे. पण भौतिक प्रकृतीमध्ये आल्यामुळे त्याच्यावर ही जी कामाची आवरण आहे ती सगळी नष्ट होतील भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. म्हणजे सेवा ही काय, ही शुद्धीकरणाची एक प्रकारे प्रक्रिया आहे. आणि या प्रक्रियेद्वारे काय होईल, तर भगवान जे आहेत तर त्यांच्या भगवत स्वरूपाच आपल्याला तरच ज्ञान होऊ शकेल का, तर आपण त्या शुद्धीच्या स्तरावर जेव्हा येतो तेव्हाच आपल्याला भगवान जे आहेत तर त्यांना पाहता येतं. कसं पाहता येतं, तर त्या भगवत प्रेमामध्ये आपण स्थित होतो तेव्हा भक्तीच्या नेत्रांनी आणि प्रेमाचं अंजन हवं आपल्यामध्ये. आता आपली हृदयाची कठीण आहेत पाषाणासारखी, तिकडे प्रेम बिम काही नाहीये. म्हणजे भगवान यांचं आपल्यावर फार प्रेम आहे म्हणून आपल्याला सगळं त्यांनी उपलब्ध करून दिलंय. आणि आपण किती अपराध केले तरी आपल्यासाठी सगळ्या सुविधा भगवान देत असतात, त्यांना क्षमा करत असतात आपल्या अपराधांना. इतके कृपाळू दयाळू आहेत भगवान. हा, भगवान जाणतात आपलं क्लेशपूर्ण आहे भौतिक प्रकृतीमधलं जीवन आहे, पण आपली हृदय कशी कठोर आहेत, तिथं असं लगेच नाही प्रेम उत्पन्न होणार. यासाठी वैदिक साधना आपल्याला आवश्यक आहे, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शास्त्राच्या विधिविधानांचं पालन आवश्यक आहे. मग आपल्यामध्ये हळूहळू भगवानांच्या विषयी अनुराग उत्पन्न येईल. म्हणून मग आपण जे आहे ते भगवानांच्या प्रेमामध्ये हळूहळू स्थित होऊ. मग यासाठी गुरु आवश्यक आहेत आपल्या जीवनामध्ये. आणि मग आपण प्रेमाच्या स्तरावर जाऊ. म्हणजे फार मोठा टप्पा आहे
हा आपली शुद्धी करण्याची प्रक्रिया आहे. त्यासाठी आपण गुरु शिष्य परंपरेद्वारे अशा पद्धतीनं गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ही नवविध भक्ती जी आहे तर तो काय आपला अभ्यास आहे, योगाभ्यास आहे आपला. जसा ध्यान योगाचा योगाभ्यास काय की एकांतात जाऊन त्यांनी सराव करायचा परमात्म्याच्या रूपावर ध्यान करण्याचा. तसा आपला सराव काय आहे, नवविध भक्तीद्वारे आपण सराव करायचा आणि तो सातत्याने करायचा. सततम कीर्तयंतो माम असं म्हटलं जातं ना, म्हणजे काय श्रवणम कीर्तनम काय विष्णू आणि मग पुन्हा स्मरणम पण त्यांचं झालं पाहिजे. मग ह्या तीन प्रकारे जेव्हा सेवा आपण करतो तर त्यावेळेला आपल्याला भगवत कृपा प्राप्त होऊ शकेल. म्हणजे ही परिपूर्ण कृष्ण भावना आहे की आपण आपल्या शरीराने आपल्या मनाने आणि त्याचबरोबर वाणीने भगवान यांची सेवा करणं ही परिपूर्ण कृष्ण भावनेचा स्तर आहे. तर या स्तरावरची सेवा आपण कशी करू शकतो, नवविधा भक्तीद्वारे, 9 अंगांनी भक्तीच्या. आणि मग त्यावेळेला आपल्याला भगवान कसे आहे त्याचं ज्ञान होईल आणि त्यांच्या स्वरूपाचं जेव्हा ज्ञान होईल मग त्यावेळेला मग आपण भगवत धामाला म्हणजे आपलं जे मूळ घर आहे स्वगृही आपण म्हणतो ज्याला, म्हणजे कुठलं तर भगवत धाम, तर तिकडे जाऊ शकू पहा. मग आता हे सगळं जे आहे तर या ठिकाणी आपण हे का चर्चा करतो आहोत तर कर्दम मुनी जे आहेत तर हे सगळं जाणतात आणि भगवान मग षडेश्वरीने युक्त आहेत म्हणून त्यांना काय म्हटले तर पूर्तम हा शब्द श्लोकामध्ये आहे. म्हणजे भगवान असे परिपूर्ण आहेत, दोषरहित आहेत, त्यांच्यामध्ये कुठलीही कमी नाहीये. असे परिपूर्णपणे भगवान कार्य करतात. त्यामुळं सगळ्या ब्रह्मांडांचे स्वामी, अखिल संपत्तीचे स्वामी भगवान आहेत पहा. म्हणजे असं कोणी नाही म्हणू शकणार की ह्या ब्रह्मांडामधले कोणी म्हणू नाही शकणार की की मी भगवानांच्या पेक्षा जास्त धनवान आहे. बिलकुल नाही. भगवानांच्या सम आणि भगवानांच्या इतका देखील कुणी असू शकत नाही. एकमेव एकमेव अद्वितीय असे भगवानच असू शकतात. संपूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी. आणि म्हणून त्यांच्याकडे परिपूर्ण ज्ञान, वैराग्य, बळ, सौंदर्य, तर ऐश्वर्य सगळं काही जे आहे ते कसं आहे परिपूर्ण आहे, म्हणजे दोषरहित आहे. अशा सगळ्या ऐश्वर्याने युक्त आहे. म्हणून भगवान यांना काय म्हटलं जातं, म्हणजे भगवान जे आहेत तर ते कसे आहेत म्हणजे ह्यांच्या सम असं कोणी नाही आहे. म्हणून काय म्हटलं जातं, असमध्वर्य म्हणजे असे भगवान आहेत. तर ह्याचं कारण काय तर भगवान यांच्या समान आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असं कोणी नाही आहे पहा. म्हणजे भगवान यांचं जे आहे तर हे जे नाव आहे तर हे यासाठी प्रख्यात आहे की म्हणजे भगवान यांच्या सम आपल्यापैकी कुणीच होऊ शकणार नाही किंवा भगवान यांच्या समान. भगवान यांची निर्मिती, भगवानांनी अनेक देवदेवता यांची निर्मिती केली, अनेक जीवात्म्यांची निर्मिती केली, पण असं भगवानांच्या समान श्रेष्ठ किंवा ऐश्वर्याने युक्त कुणीच असू शकणार नाही आणि नाहीही देखील त्यांच्या समान किंवा श्रेष्ठ. आणि म्हणून भगवान यांना म्हणजे जे आहे तर ते काय म्हटले तर पूर्ण रूपाने पूर्तम असं म्हटले पहा. मग आता हे सगळं जे आहे ते कर्दमुनी जे आहे ते आपला भाव व्यक्त करतात. म्हणजे भगवान यांची स्तुती कशी करतात तर भगवान यांचं गुणगान करून. आणि भगवान आपल्यासाठी म्हणजे कसं आहे त्यांचं चरण कमल जे आहे तर ते कसे आहेत ते सगळं म्हणजे जे आहे ते भांडार आहे. भांडार कशाला म्हटलं जातं आता आपण समजून घेऊ. तर भांडार म्हणजे काय तर जिथे सगळ्या वस्तू उपलब्ध असतात त्याला भांडार म्हटलं जातं. मग अशा पद्धतीने भगवान जे आहेत ते तिथे म्हणजे त्यांच्या चरण कमलांशी सर्व काही उपलब्धी आहेत. मग यासाठी त्यांची तुलना जे ते भांडार या अर्थाने म्हणजे काय सगळं काही जिथं उपलब्ध आहे जिथं, तर हे व्यक्त करण्यासाठी जे आहे ते कर्दमुनी जे आहे ते अशा पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करतात. म्हणजे भगवानांची स्तुती आणि त्याचबरोबर त्यांच्या म्हणजे जे कार्य आहे त्याच्याविषयी कृतज्ञता, म्हणजे कशा पद्धतीने ते साधूंवर कृपा करतात, म्हणजे आपल्यासारख्या योग्यांवर किंवा साधूंवर त्यांनी कशी कृपा केली तर ह्या म्हणजे हा ही कृतज्ञता भाव ते व्यक्त करतात. मग तर पुढे जाऊ आपण. परं प्रधानं पुरुषं महान्तं कालं कविं त्रिवृतं लोकपालम् आत्मानुभूत्यानुगत प्रपञ्चं प्रचंड शक्तिं कपिलं प्रपद्ये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. खूप छान वाटलं ते. तर आपण समजून घेऊ आता याचा अर्थ काय. तर माताजी मला पोस्ट करून ठेवा म्हणजे चुकून तुम्ही लेफ्ट झालात तर इथं
कुणीतरी दुसऱ्या माताजी गॅलेक्सी 17 त्या कोर्स. तर आपण समजून घेऊ की आता इथे कदमनी काय म्हणतात, जे स्वतंत्रपणे सर्व समर्थ आणि दिव्य आहेत ते परमपुरुष आणि अखिल जड पदार्थ व काळ या घटकाचे स्वामी आहेत. ते प्राकृतिक त्रिगुणांच्या अधीन असलेले आहेत. सर्व ब्रह्मांडांचे ज्ञान संपन्न पालन करतायत. म्हणजे भौतिक अभिव्यक्तींचा विनाश झाल्यानंतर ते सर्व आपल्या मध्ये विलीन करून घेतात. त्या कपिल मुनी म्हणून अवतरलेल्या पुरुषोत्तम भगवान यांना मी शरण जातो. म्हणजे काय, तर भगवानांचं वर्णन आहे काय, की जे स्वतंत्रपणे सर्व समर्थ आणि दिव्य आहेत. परम प्रधानम पुरुषम महंतम म्हणजे काय, सर्वश्रेष्ठ आहेत आणि जे दिव्य आहेत. म्हणजे आणि कसं आहे, तर भौतिक जगाची जे उत्पत्ती करता असे आहेत. आणि मग सगळ्यांचे स्वामी आहेत ते. म्हणजे काय, कालम कवीम त्रिवृत्तम लोकपालम म्हणजे काय, की सगळ्यांचे जे आहेत तर ते स्वामी म्हणजे काय, तर भौतिक जगाची उत्पत्ती करता तर आहेतच. मग काळ म्हणजे काय, तर म्हणजे भगवानांचंच रूप आहे. मग कवीम म्हणजे काय, सगळ्या ज्ञानाने युक्त. मग पुन्हा काय म्हणलं, त्रिवृत्त म्हणजे प्राकृतिक जे 3 गुण ज्यांच्या अधीन आहेत. कोणाच्या, तर भगवानांच्या. तर सर्व ब्रह्मांडांचे ज्ञान संपन्न पालन करता म्हणजे काय, तर त्यासाठी हा शब्द वापरलाय की लोकपालम. आणि पुढे काय म्हणलं, की आत्म अनुभूत्या अनुगत प्रपंच म्हणजे काय, स्वतःमध्येच अंतरंग अनुभूत्य म्हणजे अंतरंग शक्ती भगवानांची जी आध्यात्मिक शक्ती आहे. किंवा भगवानांची जी आपण म्हणू काय, की आध्यात्मिक शक्ती किंवा अंतरंग शक्ती किंवा त्याला योगमाया शक्ती असं म्हणतात. तर त्याद्वारे भगवान काय करतात, की म्हणजे ती दिव्य स्तरावर आहे. मग अशी जी शक्ती आहे, तर त्यामुळे काय करतात भगवान जे आहेत, तर ते जे भौतिक जे म्हणजे भौतिक जे अभिव्यक्ती म्हटले, म्हणजे तर भौतिक अभिव्यक्तींचा विनाश झाल्यानंतर म्हणजे भौतिक प्राकट्य जे असतं, वेगवेगळ्या घटकांचं अभिव्यक्ती म्हणजे भगवानांचं प्राकट्य भौतिक स्तरावरचं त्यांच्या विविध शक्तींच्या माध्यमातून, त्या भौतिक शक्तीच्या माध्यमातून जे काही प्रकट होतं त्याचा विनाश झाल्यानंतर म्हणजे काय, की म्हणजे भौतिक शरीर जे असतात ते बहिरंगा शक्तीनं भगवानांच्या जीवात्म्याला दिली जातात. ब्रह्माजींचा जेव्हा दिवस सुरू होतो, सृष्टी निर्माण होते आणि मग ही भौतिक शरीर जी आहेत तर ती त्यांचा विनाश कधी होतो, ब्रह्माजींची रात्र होते म्हणजे प्रलय होतो. मग ते आपल्यामध्ये विलीन करून घेतात. म्हणजे काय, तर गर्भोदक्ष हे जे विष्णू आहेत ते आपल्या त्यांच्या उदरामध्ये हे सगळे जीवात्मे जे आहेत ते प्रलय होतो तेव्हा आश्रयाला जातात. मग असे जे भगवान आहेत म्हणजे ही प्रक्रिया जी आहे तर ती वर्णन केली. म्हणजे भगवान यांची वेगवेगळ्या प्रकारे स्तुती करतात, गुणगान करतात. असे सगळ्यांचे आश्रयदाते कोण आहेत, भगवान. तर मग असे जे भगवान आहेत ते कपिल मुनी म्हणून अवतरलेले आहेत. म्हणजे ते कपिल मुनी म्हणून कुठे अवतरले, तर कर्दम मुनीच्या घरी. मग त्यांची मी काय करतो, त्यांना मी अशा पुरुषोत्तम भगवानांना मी शरण जातो असं म्हणतात कर्दम मुनी. म्हणजे कर्दम मुनी जे आहेत तर त्यांनी आपले पुत्र कपिल मुनी यांना परम म्हणजे काय, परमश्रेष्ठ म्हणजे सगळ्या ऐश्वर्याने युक्त असं जे आहे ते परम सत्य म्हणजे काय, तर भगवान हेच जे आहेत तर परम सत्य आहेत. किंवा भगवानांना संबोधण्यासाठी परमसत्य ह्याचा वापर केला जातो ह्या जे शब्दार्थाचा. परम म्हणजे काय, तर प्रधान सर्वश्रेष्ठ असे कोण आहेत, तर भगवान आहेत. मग मूळ म्हणजे ह्याचा अर्थ हा आपण अजून घेतला आपण म्हणजे अजून खोल गेलो आपण तर त्याचा अर्थ काय होतो, म्हणजे मूळ प्रमुख असे म्हणजे सगळ्या वस्तूंचा उगम किंवा स्रोत असलेले म्हणजे सगळ्या कारणांचं कारण जे आहे ते भगवान आहेत. म्हणजेच काय, भगवान हेच मूळ पुरुष आहेत, हेच परमभोक्ता आहेत. मग ते स्वतः काळ पण आहेत आणि सगळ्या वस्तूंविषयी त्यांना ज्ञान आहे. आता परमात्मा म्हणून आपल्या हृदयामध्ये सगळीकडे म्हणजे किंवा परमात्मा म्हणून प्रत्येक अणूच्या अंतरात पण भगवान स्थित असतात. पहा मग विश्वाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात काय घडतं म्हणजे आणि हे त्यांना माहिती असतं आणि भूत भविष्य वर्तमान सगळं ते जाणतात. मग आता भगवान जे आहेत तर त्यांच्या विविध शक्तींचं जे आहे तर ते मिश्रण म्हणजेच काय, तर जे आहे तर भौतिक जगत आहे म्हणजे भौतिक शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती यांचं मिश्रण आहे. मग ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की तिथं 3 गुण आहेत भौतिक जगतामध्ये. मग भगवान जे आहेत तर हे काय असतात, सगळ्या प्राणी मात्रांचे आश्रयदाते आहेत. त्यांचं पालन करणारे, पोषण करणारे हे भगवान आहेत. म्हणजे काय, की भगवान जे आहेत तर ते सर्व जीवांमध्ये प्रधान आहेत. म्हणजे तेच एकमेव आहेत. आपल्या हृदयस्थ परमात्मा म्हणून भगवान असतात. आपल्या सगळ्या जीवांचं पालन पोषण करणारे हे भगवान आहेत. आणि त्याचबरोबर जे आहे तर आपला संहार करणारे पण कोण आहेत, भगवान आहेत. म्हणजे सगळ्या कारणांचं कारण हे भगवानच आहे. मग भगवान यांची जी ही स्वच्छंद शक्ती म्हणायचं म्हणजेच काय,
सगळ्या प्राणीमात्रांना निर्माण करतात भगवान, त्यांचं पालन पोषण करतात आणि त्यांचा संहार करतात. मग ही स्वच्छंद शक्ती आहे, म्हणजे भगवानांच्या इच्छेने हे सगळं घडत असतं. म्हणजे भगवान हे कुणावर अवलंबून नाहीत. म्हणून भगवानांना कसं म्हटलंय, भागवताचा पहिला जो श्लोक आहे भागवत ग्रंथाचा पहिल्या स्कंदातला, तिथे शब्द येतो भगवानांना काय म्हटले, स्वराट. भगवान असे स्वतंत्र आहेत, कुणावरही अवलंबून नाहीत, स्वतःमध्येच परिपूर्ण आहेत. म्हणजे काय की त्यांना दुसऱ्या कुठल्या व्यक्तीवर अवलंबून राहायला लागत नाही. पण आपल्यासारख्या जीवात्म्यांना जे आहे ते श्रेष्ठ व्यक्तीवर अवलंबून राहायला लागतं. म्हणजे कोण श्रेष्ठ, म्हणजे कोण परमश्रेष्ठ, असे भगवानच आहेत. आणि म्हणून कपिल मुनी जे आहे ते कर्दम मुनींचे पुत्र म्हणून अवतीर्ण झाले. मग हे जे आहेत ते कोण आहेत, भगवान यांचाच अवतार आहे. आणि म्हणून कर्दम मुनी त्यांना शरण गेलेत आणि ह्या प्रार्थना करतायत, त्यांना वंदन करतायत. मग आता आत्मानुभूत्यानुगत प्रपंच म्हणजे काय, तर कपिल जे आहेत, राम किंवा नरसिंह, वराह, तिथले कुठलेही रूप जे आहे ते भगवान यांनी या भौतिक जगतामध्ये धारण केलंय. म्हणजे असे जे भगवानांचे अवतार आहेत, ती रूप आहे ती भौतिक जगतामध्ये जी आहे ती प्रकट होत असतात. मग ही सगळी जी रूप आहेत तर त्यांची जी व्यक्तिगत अंतरंग शक्ती, म्हणजे भगवानांची जी आध्यात्मिक शक्ती आहे, किंवा त्याला योगमाया शक्ती म्हणतात, तर त्याची प्राकट्य रूप असतात. ही रूप कधीही भौतिक शक्तींपासून तयार होत नाहीत. भौतिक जगतामध्ये भगवानांची ही रूप येतात, पण ती भौतिक शक्तीपासून तयार होत नाहीत. भौतिक जगात जन्म घेतलेला म्हणजे जे आपल्यासारखे साधारण जीव आहेत, आपल्याला भौतिक शरीर मिळतात. ती कुणाद्वारे मिळतात, भगवानांची भौतिक शक्ती म्हणजे बहिरंगा शक्तीद्वारे. मग श्रीकृष्ण किंवा त्यांचा एखादा विस्तार किंवा त्या विस्ताराचा पण विस्तार असला तरी तो जो आहे भौतिक जगतामध्ये जेव्हा प्रकट होतो, तेव्हा त्या विस्तार रूपाचं शरीर भौतिक असल्यासारखं आपल्याला दिसतं. जसं भगवान मनुष्य रूपात येतात, त्याचं मनुष्यासारखं शरीर दिसतं, पण ते भौतिक नसतं. जसं भगवानाचं शरीर पूर्ण आध्यात्मिक, तसंच त्यांचा अवतार म्हणजे जो आहे म्हणजे त्यांचा विस्तार आणि त्या विस्ताराचा विस्तार जरी या भौतिक जगतामध्ये त्याचं मनुष्यासारखं शरीर दिसलं तरी ते भौतिक नसतं. तर त्यांचं शरीर जे आहे तर भगवान यांच्यासारखंच आध्यात्मिक, त्याला म्हणायचं अलौकिक. लौकिक म्हणजे भौतिक जगत, मग अलौकिक म्हणजे आध्यात्मिक जगत. म्हणजे असंच आध्यात्मिकच असतं. मग आता जे मूर्ख आहेत किंवा मूढ ज्यांना म्हटलं जातं किंवा दुष्ट लोक आहेत, ते त्यांना आपल्यापैकी जे समजतात आणि भगवानाचा उपहास करतात, त्यांना पुरुषोत्तम म्हणजे जे आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवान, पुरुषामध्ये उत्तम सर्वोच्च अधिकारी असं त्यांना जाण्याचा प्रयत्न करत नाहीत किंवा त्याचे स्वीकारत पण नाहीत त्यांना भगवान म्हणून. असे जे लोक आहेत तर म्हणजे तर त्यांना भगवानाचं स्वरूप समजून नाही येणार. म्हणजे का समजून नाही येणार, तर असे जे असतात ते मूढ लोक असतात. मग ते भगवान जे आहेत तर त्यांचा नेहमी काय करत असतात, उपहास करत असतात. म्हणून भगवान काय म्हणतात, अवजानंती माम मूढा, म्हणजे काय, मूर्ख आणि दुष्ट लोक माझा अवमान करतात. मग भगवान जे आहेत ते एखादं रूप जेव्हा घेऊन अवतीर्ण होतात जगतामध्ये, तर ते जे आहे तर ते भौतिक शक्तीच्या साहाय्याने रूप धारण करतात असं नाही. म्हणजे भौतिक शक्ती जी आहे तर त्या सारखं म्हणजे भौतिक शक्ती जी आहे ती आपल्याला कशी भौतिक शरीर देते, मग त्याच्यासारखा देह म्हणजे मनुष्यासारखा देह धारण करतात. पण ते जसे स्वतःच्या आध्यात्मिक धामामध्ये असतात तशाच मूळ रूपात स्वतःला प्रकट करतात. म्हणजे त्यांचा देह जो असतो तो सदैव आध्यात्मिक असतो. मग राम कृष्ण म्हणजे राम, वराह, नरसिंह कुठल्या पण रूपात येते, कूर्म रूपात आले तरी त्यांचं काही जे भौतिक जगतामधलं कूर्म आहे, भौतिक जगतातलं वरा आहे तसं नसतं. त्यांचं दिव्य आध्यात्मिक शरीर असतं आणि त्या रूपामध्येच त्या सांसारिक जगतामध्ये स्वतःला प्रकट करतात. मग हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजेच काय की भगवान जे आहेत ते अखिल प्राणीमात्रांचे स्वामी म्हणून कार्य करत असतात आणि स्वतःला अशा दिव्य अशा रूपामध्ये जे आहेत ते भगवान प्रकट करत असतात आणि ही रूप जी आहेत ती पूर्णतः आध्यात्मिक असतात. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. म्हणजे ही जी स्तुती आहे तर ही स्तुती कर्दममुनी का करतायत, तर भगवान यांच्या दिव्यत्वाविषयी आणि भगवान यांच्या दिव्य प्राकट्याविषयी त्यांना सगळं ज्ञान आहे पहा, आणि तेच आपल्या समोर ते उलगडत जातात पहा. म्हणजे भगवान यांच्याविषयीच्या ज्ञानामध्ये जेव्हा एखादा व्यक्ती पूर्ण स्थित होईल तेव्हाच तो शरण जाईल भगवानांना. मग असा म्हणजे ज्ञानी किंवा योगी स्तरावरचे भक्त म्हणजे कर्दमुनी आहेत आणि म्हणून मग ते भगवानांच्या चरण कमलांशी शरण जातात आणि शरणागत भावनेने ते जे कपिल मुनीच्या रूपात भगवानांना पुत्र प्राप्त झाले, अवतीर्ण झालेत कपिल मुनीच्या रूपात भगवान, तर त्यांना ते वंदन करतात. मग इथे आपली स्तुती जी आहे ती पूर्ण झाली कर्दम मुनींची. मग ह्याच्यावरून आपण जो म्हणतो संदेश काय घ्यायचा किंवा ज्याला टेक अवे आपण म्हणतो काय घ्यायचा, तर गृहस्थ जीवनामध्ये देखील आपण राहून आपल्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवान जे आहेत तर ह्यांची म्हणजे भगवत प्रेमाची प्राप्ती करू शकतो.
आणि म्हणजे इतकंच नव्हे तर जसं कर्दम मुनींनी गृहस्थाश्रमाचं आचरण करून जर त्यांच्या म्हणजे पोटी भगवान स्वतः अवतीर्ण होऊ शकतात, म्हणजे इतक्या स्तरावर भगवान आणि भक्त यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान होतं, किंवा भक्त जे आहेत तर गृहस्थ आश्रमात राहून भगवान यांची पुत्ररूपाने सुद्धा प्राप्ती करू शकतात. इतक्या उच्च स्तरावर ची भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये भगवान स्वतःला भगवानांच्या सेवेमध्ये एखादा भक्त जो आहे तो भौतिक इंद्रिय भोग जो आहे तो त्यागून जर स्वतःला म्हणजे अशा भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये संलग्न करत असेल, तर जर कर्दम मुनींना प्राप्ती होऊ शकते, तर भगवान यांच्या अपत्य रूपामध्ये तर गृहस्थ जीवनातल्या म्हणजे कुठल्याही गृहस्थाला जो अशा पद्धतीने त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करेल त्यांना का बरं पुत्रप्राप्ती अशी होणार नाही दिव्य स्तरावरची, हो ना. पण आपलं ध्येय काय आहे? भगवानांचं नियोजन असतं, ते विविध योजना असतात, त्या भगवानांच्या इच्छेनंच ते प्रकट होत असतात अशा भक्तांचे सुपुत्र म्हणून किंवा वेगवेगळ्या रूपामध्ये. म्हणजे पण आपण ह्या सगळ्यातून एकच संदेश घेऊ की गृहस्थ जीवनामध्ये राहून स्वतःचे इंद्रिय भोग टाळून म्हणजे स्वतःच्या इंद्रियांची तुष्टी टाळून आपण भगवानांच्या इंद्रियांची तुष्टी करण्यासाठी भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जर आपली सगळी इंद्रिय जी आहेत ती संलग्न केली, तर निश्चितच आपल्याला भगवानांची कृपा आणि भगवत प्रेम प्राप्त होऊ शकतं. मग हाच संदेश किंवा हाच उपदेश आपण कर्दम मुनींच्या ह्या स्तुतीतून घ्यायचा आणि आपल्या जीवनामध्ये आचरणात आणण्याचा प्रयास करायचा. आपण इकडे थांबूया. 4:45 झाले. आपण पुढच्या वेळी आपण आता माता देवहूती यांची स्तुती सुरू करू. आपली ही स्तुती पूर्ण झाली, ह्याच्यातले जे सगळे श्लोक होते ते. आता पुढच्या वेळी जे आहे ते माता देवहूतींची स्तुती, आणि मग आपल्याला शक्य झालं ते श्लोक जर पूर्ण झाले तर त्यानंतर आपण जे आहे ते ध्रुव महाराजांची स्तुती सुरू करू.